लेह ते मनाली हे अंतर आहे 430 किलोमीटर. समजा तुम्हाला सांगितलं की लेह ते मनाली तुम्हाला सलग ड्राईव्ह करायचे न थांबता. काय म्हणता, अवघड वाटतंय? अवघडच आहे. पण असं सांगितलं तुम्हाला की अशी एक व्यक्ती आहे की जिनं लेह ते मनाली हे 430 किलोमीटरचं अंतर सलग 44 तास सायकलवर पार केलेलं आहे. आणि हे करून तिने गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये स्वतःचं नाव कोरलेलं आहे. किती आश्चर्याची गोष्ट आहे. आणि तीच व्यक्ती डॉक्टर नेहा टिकम आज आपल्या सोबत आहेत देहवनच्या या नवीन एपिसोडमध्ये. नेहा, तुझं खूप स्वागत आहे देहवानमध्ये. निरंजन, थँक्यू. आणि मला खरंच खूप प्राऊड फिलिंग वाटते स्वतःला, कारण मी पहिल्यांदा असं कुठल्या तरी गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तर मला असं वाटतं की गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड हे लहानपणी सुरभीमध्ये वगैरे ऐकलेलं फक्त मला माहिती, बुक मधनं आणि प्रोग्राम व्हायचा. खरंय. तर खूपच हा सगळा जर्नी मला खरंच जाणून घेते तुझ्याकडनं. पण काय नेमकं होतं इतका मोठा टास्क घेण्याचं, हे चॅलेंज स्वीकारण्याचं काय तुझ्या मनात नेमकं चालू होतं? सो लेह टू मनाली हा मी आत्ता 15 ऑगस्टला 2024 नॉनस्टॉप सोलो फिमेल रायडर म्हणून लेहच्या मेन गेटपासून स्टार्ट केला आणि मनाली मॉल रोड असा 430 किलोमीटर्स टोटल आणि ॲव्हरेज एलिव्हेशन होतं 5500 मीटर्स. बापरे. सो हा कम्प्लीट केला मी 44 hours 27 minutes. सो हा प्रिव्हियस रेकॉर्ड आहे जिने केलेला. इट वॉज 55 hours. सो मी तो ऑलमोस्ट 10 तासांनी आय बेटर्ड इट. आय वुड से नॉट ब्रेक, पण बेटर्ड इट बाय 10 hours. सो मी सायकलिंग मी सुरू केलं असेल आय थिंक 2018. बर. हो, म्हणजे तू आत्ताच सुरू केलेलं? हो, 6-7 वर्षांपूर्वी सुरू केलेलं? असं नाही की तू कॉलेजमध्ये असल्यापासून वगैरे? नाही. माझा कधीच स्पोर्ट्स हा कधीच माझा बॅकग्राऊंड किंवा मी स्पोर्ट्स पर्सन म्हणून आय वोंट म्हणजे मी मला स्वतःला असं स्पोर्ट्स पर्सन आहे असं कधीच आधी नव्हते म्हणत. मी आधी लहान असल्यापासून मी क्लासिकल भरतनाट्यम जो एक इंडियन क्लासिकल डान्स फॉर्म आहे त्याच्यात माझा विशारद झाला आहे किंवा त्याच्यातच मी पुढे डान्स क्लासेस वगैरे घ्यायचे. पण एक अशी वेळ आली की जिथे आपण म्हणजे ॲज अ टीचर कधीच मला परफॉर्म करायला जेवढं आवडतं तेवढं मिळायचं नाही. त्यामुळे ते थोडं मोनोटोनस होत गेलं आणि मग काय पाहिजे, नवीन काहीतरी करूयात असा मी विचार केला. अँड म्हणजे मी त्यावेळेला मग सायकलिंग आपण ट्राय करूयात अशा ह्यानी ते सुरू केलं. सो स्पिनिंग एक प्रकार असतो. स्पिनिंग म्हणजे एक जिममध्ये स्टेशनरी बाईक असते आणि त्याच्यावरती तुम्ही सायकलिंग करता बट ऑन द म्युझिक. सो ते मी स्टार्ट केलं आणि ते मला आवडलं. सो माझा तो जो स्पिनिंग इन्स्ट्रक्टर होता, म्हणजे आत्ता तो माझा कोच पण आहे सायकलिंगचा. सो सिद्धार्थ गाडेकर म्हणून आहे, त्याच्या अंडर मग मी कोचिंग स्टार्ट केलं. तोपर्यंत मला सायकलिंगसाठी कोचिंग घेतात किंवा सायकलिंग हा स्पोर्ट्स आहे हे कधीच मला शाळेत असताना पण माहीत नव्हतं किंवा इनफॅक्ट कॉलेजमध्ये पण नाही. किंवा आपण जसं क्रिकेट किंवा ह्या मॅचेस बघतो पण कधीच म्हणजे सायकलिंगची मॅच रेस होतीये असं कधी टी व्हीवर कधी आईबाबांनी दाखवलं नाही किंवा कुठल्या फ्रेंड्स आणि कोणाच्यामध्ये असं ऐकण्यात किंवा ह्याच्यातही नव्हतं आलं. सो त्यावेळेला मला पहिल्यांदा कळलं की नाही, सायकलिंगच्या रेसेस होतात आणि सायकलिंगचं तुम्ही कोचिंग घेता, प्रॉपर कोच असतो तुमचा. आणि म्हणजे त्यावेळेला इंडियामध्ये तर होतच होत्या, फार कमी व्हायच्या, पण पुण्यात पण अगदी हार्डली एखाद दुसरी रेस, नॉट ऑन म्हणजे खूप अशा मोठ्या लेवलला नाही पण अशा होत होत्या. सो त्यावेळेला मी हे 2018 त्या माझ्या जो कोच होता त्याच्याशी बोलले की मला आवडेल हे सायकलिंगचं करायला आणि आपण करूया. सो त्यावेळेला मी नॉनस्टॉप एक पुणे टू महाबळेश्वर अशी राईड केली अगदी, आणि सायकल पण रेंटवरती घेऊन. माझ्याकडे सायकलही नव्हती. सुरुवात केलंस आणि पहिलीच राईड तो पुणे टू महाबळेश्वरच केलीस? हा, म्हणजे आम्ही 1 महिना त्यांनी मला ट्रेन केलं की पुण्याच्या आसपास थोडं राईड करा, कधी कात्रज घाट करा, कधी पिरंगोट घाट करा, असं आम्ही 1 महिना
ट्रेनिंग केलं. विदाऊट ट्रेनिंग नव्हतं, जरा 1 बरोबर. महिन्यात चालवून बघा सायकल. कारण हो. माझ्यासाठी पहिल्यांदा होता. म्हणजे शाळेत असताना विदाऊट गिअरची सायकल चालवणं, मैत्रिणींबरोबर जाणं ते ठीक आहे. हो. पण 10वी नंतर सगळ्यांसाठी एक असतं की कधी एकदा मला टू व्हीलरचं लायसन्स मिळतं आणि कधी एकदा मी बाईकवर क्लासेसला जाते और सगळीकडे फिरते असं असो. त्यामुळे सायकल नंतर फार म्हणजे शाळेनंतर खूप कमी लोकं पुढे सायकल एक्सरसाइज म्हणून का होईना म्हणजे असं फार आजकाल आता आहेत ऑब्व्हियसली. हो. सिन्स लॉकडाऊन लोकं जरा कॉन्शियस झालेत. पण स्पोर्ट्स म्हणून माझ्यासाठी इट वॉज अ न्यू थिंग. तू नेहा खूप सारे इंटरेस्टिंग मुद्दे मांडलेलेस आता. येस. तर आपण परत तुझ्या त्या गिनीज रेकॉर्डकडेच जाऊया. येस. की सलग 44 तास सायकल चालवणं, काय टेम्परामेंट आहे याच्यामागे? म्हणजे फिजिकल फिटनेस तर नो डाऊट खूप जास्ती आहेच आहे, पण मेंटल स्ट्रेंथ खूप येस. वेगळ्या प्रकारची आहे. ही ॲब्सोल्युटली. तयारी नेमकी कशी केलीस तू? सो हा जो स्पोर्ट मी तुला आता म्हणते ह्याला अल्ट्रा एन्ड्युरन्स सायकलिंग म्हणतात. अल्ट्रा एन्ड्युरन्स सायकलिंग इज लाँग डिस्टन्स सायकलिंग. म्हणजे जिथे तुम्ही 200, 400, 600, 1000 किलोमीटर्सवरती सायकलिंग करता ॲज अन इव्हेंट ऑर ॲज अ इंडिव्हिज्युअल. सो तो अल्ट्रा एन्ड्युरन्स स्पोर्ट्समध्ये आपण म्हणतो. सो कुठल्याही एन्ड्युरन्स ॲक्टिव्हिटीसाठी की जिथे तुम्ही जिममध्ये 1 तास वर्कआउट करता राईट, आणि हे आपण 44 तास 24 तास लोकं सायकलिंग करतात, लोकं पळतात. सो फॉर दॅट apart from your physical fitness, you need lot of mental patience, mental I would say perseverance किंवा डिटर्मिनेशन, विल पॉवर स्ट्रॉंग लागते की तुम्ही एकच गोष्ट सतत करताय. एकच पेडल आपण Right. ज्यावेळेला फिरवत राहतो ते कितीतरी 1000 वेळेला फिरलं असेल फॉर टू कवर दोज 430 किलोमीटर्स जेव्हा आम्ही ती फिनिश लाईन केली. सो ते खूप वेळा खूप सगळे विचार येतात की ज्यावेळेला सुरुवात होते त्यावेळेला हे होईल का नाही, हे किती मोठं चॅलेंज आहे. की आता गिनीजचं म्हणशील तर मी हाच जो लेह टू मनाली केलाय त्याच्या 2 वर्ष आधी मी मनाली टू लेह अशी एक सेल्फ सपोर्टेड रेस केली होती. बरं. सो सेल्फ सपोर्टेड रेस म्हणजे तुमच्या सायकलवरच तुम्ही सगळं तुमचं राहायचं, खायचं, प्यायचं एव्हरीथिंग यू हॅव टू कॅरी ऑन युअर बाईक. तसे बॅग्स मिळतात, पॅनियर बॅग्स म्हणतात त्यांना. आणि ही कन्सेप्ट आत्ता इंडियामध्ये खूप नवीन आहे. आत्ता लोकांनी बाईक टुरिंग हे सुरू केलं आहे. पण बाहेर तू बघशील तर बऱ्याच ठिकाणी अशा बाईक पॅकिंग रेसेस होतात. सो ही तशी म्हणशील तर फर्स्ट रेस होती इंडियातली बाईक पॅकिंग रेस फ्रॉम मनाली टू लेह. लेह पण नाही म्हणणार, तुर्तुक म्हणून इंडिया पाकिस्तान बॉर्डरवरती एक गाव आहे. सो तशी 500 किलोमीटरची सेल्फ सपोर्टेड रेस होती. सो माझ्याबरोबर असं कोणी नसणार होतं की जे मी गप्पा मारत चालवते, समबडी टू बी विथ मी असं. सो आय साइन्ड अप फॉर दॅट रेस. मी पहिल्यांदा त्यावेळेला हिमालयामध्ये जाणार होते आणि माझी सायकल पण अगदी बेसिक सायकल होती की नो रेसिंग बाईक, एक नॉर्मल हायब्रिड सायकल होती. बरं. सो मी त्यावेळेला ती स्टार्ट केली रेस विदाऊट नोईंग की काय चॅलेंज माझ्यासमोर मी किंवा काय कशासाठी काय करते अशा ह्यानी. सो त्यावेळेला सुरू केल्यावरती पहिले म्हणजे मनालीवरनं ज्यावेळेला सुरू झाली तर ते खूप सगळे चॅलेंजेस असे येत गेले. म्हणजे मी रोहतांग पास चढले, रोहतांगवरनं खाली उतरले आणि जसं जसं टुवर्ड्स ते तांडी म्हणून एक हे येतो तिथे एक पहिल्यांदाच मला कळलं. तिथे माझ्याबरोबर एक मुलगी होती ॲक्च्युली. सो ती मुंबईवरनं आलेली आणि मी तिथे ऑलमोस्ट 10 दिवस होते फॉर ॲक्लिमेटायझेशन. सो ही कुठली मनाली टू लेह, लेह टू मनाली हे सगळ्या रेससाठी यू नीड ॲक्लिमेटायझेशन, कारण की तुम्ही अल्टिट्यूडवरती असता. आत्ता आपण पुण्यात आपण आहोत साधारण 500-550 मीटरवरती आणि हे सगळी जी रेस होते ती अराउंड 3500, 4000, 4500 पर्यंत तुम्ही सायकल करता. सो फिजिओलॉजिकली युअर बॉडी हॅज टू ॲक्लिमेटाइज्ड टू दॅट लो ऑक्सिजन लेवल. राईट. म्हणजे जसं जसं तुम्ही 5000च्या वरती जाता हवेतला ऑक्सिजन ऑलमोस्ट 50% 60% असतो. सो त्यावेळेला तुम्हाला ज्यावेळेला एन्ड्युरन्स ॲक्टिव्हिटी मी सायकल चढवते एका पासवर, सो युअर बॉडी नीड्स मोर ऑक्सिजन बिकॉज तुमचे मसल पंप होत असतात आणि तुम्हाला ऑक्सिजनची गरज जास्त असते. सो नॉर्मली तू फिरायला म्हणून जाणं आणि गाडीतनं उतरणं आणि मग जरी त्यावेळेला पण तुम्हाला खूप वेळा ते इन्स्ट्रक्ट करतात, ऐकलं असेल तू की पहिले म्हणजे पळू नका, अगदी आरामात जा, भरपूर पाणी प्या, बिकॉज म्हणजे कुठेही झालं तरी मग यू कॅन फील गिडी, यू कॅन हॅव दॅट ॲक्यूट माउंटन सिकनेस. सो ह्या सगळ्या गोष्टी होत्या. सो ती माझ्याबरोबर जी होती मुलगी, सो ती आदल्या दिवशी आल्यामुळे तिचं काहीच ॲक्लिमेटायझेशन झालं नव्हतं. शी वॉज देअर ऑन द स्टार्ट लाईन विथ मी आणि सेल्फ सपोर्टेड रेस होती. सो ज्यावेळेला सुरू झाली त्यावेळेला रोहतांग पासलाच शी स्टार्टेड फिलिंग प्युकेश, तिला उलट्या व्हायला लागल्या आणि बिंग अ डॉक्टर आणि सायकलिस्ट असं ते दोन्ही माझ्या ह्याच्यात आले की रेसला असं कसं तिला. आणि त्या दिवशी सो रोहतांग पास इज क्लोज्ड ऑन ट्यूजडेज, मंगळवारी फॉर मेंटेनन्स पर्पज इट इज क्लोज्ड. सो कोणी दुसरं पण नव्हतं की ज्याला आपण म्हणजे सांगा किंवा हेल्प करायला. सो त्या सगळ्या प्रोसेसमध्ये आय स्लो डाऊन. सो जे माझं टार्गेट होतं की मी रोहतांग क्रॉस करून म्हणजे पुढे एक साधारण जिस्पाच्या गावा किलाँगपर्यंत
तिथपर्यंत पोहोचायला हवं होतं, आय थिंक विच इज ऑलमोस्ट 70+ किलोमीटर्स. सो तिथे माझं खूप अलीकडेच झालं. सो मी रात्री ज्या वेळेला रोहतांग क्रॉस केला, सो तिथे पागल झरणा म्हणून एक प्रकार असतो. पागल झरणा इज ग्लेशियर मेल्ट्स वरनं, आणि ते पाणी एवढ्या जोरात खाली येतं की तो सगळा रस्ता वाहून जातो. सो काहीच रस्ता राहत नाही. सो तिथे BRO किंवा आर्मीचे जे कोणी सगळे ऑफिसर्स असतात, मग ते तिथे येतात आणि दे हेल्प, इदर कोणी बायकर असतील म्हणजे बाईकवाले पण, किंवा एनीवन टू हेल्प अँड क्रॉस द रोड. मग ते तेवढ्या ह्याच्यात ते सगळा रस्ता बांधतात आणि देन दॅट रोड बिकम्स अगेन कम्युटेबल. सो हे मला रात्री 9 वाजता लागलं. आणि 9 वाजता मी अलीकडे इथे म्हणजे ती मुलगी माझ्या बरोबर होती. ती म्हणाली नाही मी तुमच्याच बरोबर येणार. मला ती शी वॉज 17-18 इयर्स ओल्ड, हां छोटी होती. सो मी म्हटलं ठीक आहे चल, असं म्हणून मग आम्ही तिथे थांबलो. आणि ही रात्रीची 9ची गोष्ट. 9ला माउंटन्समध्ये इट इज ऑलमोस्ट आपले रात्रीचे 12-1 वाजल्यासारखं सगळं चिडीचूप असतं. सो राहायचं म्हणजे माझ्या डोक्यात होतं की मी कुठल्या ह्याच्यात राहणार आहे, की एखाद दुसरं हॉटेल त्या एक दारछा म्हणून येतो त्याच्यापर्यंत अलीकडे आहेत हॉटेल एस्टॅब्लिशमेंट. पण आम्ही इतक्या ऑड वेळेला ते सगळं क्रॉस केलं. सो ज्यावेळेला तिथे अलीकडे होतो तर असं झालं, त्यावेळेला माझ्याकडे म्हणजे नॉर्मल मी स्पोर्ट्स शूज वापरत होते. सो त्या अख्ख्या फोलोमधनं ते स्पोर्ट्स शूज सकट आधी मी काढले. तर ती मला म्हणाली नको, लेट्स जस्ट वॉक विथ द शूज. खाली काही काच असेल हे असेल तर अख्खी रेस जाईल जर हे झालं तर. पण तो वेडेपणा होता ॲक्च्युली. शूजमधनं चाललो तर सगळे शूज ओले झाले. टेम्परेचर वॉज अराउंड 0-1च्या आसपास. सगळीकडे आजूबाजूला हे होतं. आणि मग दुसऱ्या दिवशी शूज वाढलेच नाहीत. सो नेक्स्ट डे म्हणजे मी त्याच ओल्या शूजमध्ये करून ताप आला, कफ झाला सगळं. सो ती माझी फर्स्ट डेज यू वुड से की रेस सगळी म्हणजे मला कळत होतं की मला ताप आहे आणि कफ आहे. आणि मला पुढचे 400 किलोमीटर म्हणजे मी 100 किलोमीटरही नाही केले आणि 400 किलोमीटर्स टू गो. तो जसा तो संध्याकाळपर्यंत मी तो राईड केली. आय पुश्ड माय सेल्फ. सो तिथे दारछा म्हणून एक गाव येतं, तिथून तुम्ही फोन आणि हे सगळं कट ऑफ होतं फॉर नेक्स्ट 300 किलोमीटर्स. सो यू आर म्हणजे ॲब्सल्युटली कट ऑफ, तुम्हाला काहीच हे नाही. आणि फक्त एक असतं की आर्मीचे जे कॉन्वॉय ट्रक्स जातात, सो इफ यू नीड एनी हेल्प तुम्हाला त्यांच्याकडनं मिळते ते. सो मी मग तिथपर्यंत जाईपर्यंत मला भयंकर कफ, भयंकर ताप आला. सो मी डिसाईड केलं की नाही आय शुड हॅव, म्हणजे मला कंप्लीट तर करायचं आहे. एवढ्या लांब आले आणि मी असं उलटं मागे वगैरे जाणार नाही. सो तिथल्याच एका प्रायमरी हेल्थ केअरच्या इथे जाऊन मी एकदा एक्सरे चेक केला, की कारण अल्टिट्यूडला काय होतं, कफ खूप फास्ट स्प्रेड होतो सगळीकडे. सो यू हॅव चान्सेस ऑफ गेटिंग निमोनिया. आणि अल्टिट्यूडवरती असं काही कुठे बसलं तर ते पुढे, कारण यू नीड, मी म्हणलं तसं की यू नीड ॲक्च्युली मोर ऑक्सिजन. मी बाकी काही डायमॉक्स किंवा कुठलीही अशा गोळ्या घेऊन काही रेस केली नव्हती. ती नॉर्मल नॅचरल ॲक्लिमेटायझेशनवर केली होती. त्यामुळे असं काही करायच्या आधी माझ्या डोक्यात होतं की लेट्स जस्ट चेक. सो एक्सरे वॉज क्लिअर. फक्त त्यावेळेला काय होतं, ही सेल्फ सपोर्टेड रेसऐवजी मी त्यावेळेला सपोर्ट घेतला. आय टूक अ कार, ती माझ्या मागे होती. आणि मला असं झालं की लेट मी फिनिश द रेस, लेट मी हॅव दॅट सपोर्ट. सो मी ती डिस्क्वालिफाय झाले. सो त्यावेळेला माझ्या डोक्यात हे खूप राहिलेलं की नाही हे म्हणजे डिस्क्वालिफाय होणं एक आपण त्यावेळेला म्हणतो ना. मग मी ज्या वेळेला मागच्या वर्षी माझ्या कोच बरोबर बोलले की वाय नॉट टेक दिस चॅलेंज, आणि इन्स्टेड ऑफ जस्ट फिनिशिंग, की मी म्हणाली टू लेह जाण्यापेक्षा लेट जस्ट सेट अ रेकॉर्ड. आणि आता मी जास्त बेटर वेनी ट्रेंड झाली आहे ह्या 2 वर्षात. बरेच मी बाकीच्या रेसेस जिंकले. सो त्यावेळेला मग इन्स्टेड ऑफ जस्ट फिनिशिंग दॅट चॅलेंज विच आय लेफ्ट अनफिनिश्ड, सो त्यामुळे मी असं ठरवलं की लेट्स डू अ वर्ल्ड रेकॉर्ड. हे खरंच खूप कौतुकास्पद आहे, कारण असा जेव्हा ट्रॉमॅटिक एक्सपिरियन्स येतो आणि जो तुझ्या पहिल्या राईडला आलेला, तेव्हा बरेच लोक गिव्हअप करतात, नाही परत त्या टेरेनलाच जायला नको किंवा तो एक्सपिरियन्सच नको परत. तर त्याच्यावर ओव्हरकम करून तुझी मेंटल स्ट्रेंथ पण खूप हे जाणवते. आणि मला वाटतं की तू योगा इन्स्ट्रक्टर पण आहेस. तर या बाकी गोष्टींचा पण, की तू डॉक्टर आहेस सगळ्यात मेन, तर या तुझ्या बॅकग्राऊंडचा आणि या बाकी गोष्टींचा कसा फायदा होतो तुझ्या स्पोर्ट्समध्ये, तू सायकलिंग परस्यू करण्यामध्ये? 100%. सो योगा म्हणजे ॲक्च्युली इट्स अ साधना. म्हणजे आपण ज्या वेळेला म्हणतो की योगा करतो म्हणजे मी फक्त जिममध्ये जाते आणि मी फक्त फ्लेक्झिबिलिटीसाठी सगळी आसनं करते असं नाही आहे. ज्या वेळेला तुम्ही त्या योग साधनेत, म्हणजे आता मी गेली जवळजवळ 7-8 वर्ष योगा करते. माझा बॅकग्राऊंड पण क्लासिकल डान्सचा आहे. सो कुठली पण एखादा, म्हणजे आम्ही क्लासिकल डान्समध्ये पण एक आडव, म्हणजे जो बेसिक स्टेप आहे ती आडव जवळजवळ 2 वर्ष करतो. एकच स्टेप, राईट लेफ्ट सेम. म्हणजे इट इज नथिंग की तुम्ही काही, पण ते प्रॅक्टिस
तो पेशन्स डेव्हलप करायला असतो, तो माइंडसेट डेव्हलप करायला असतो, की जरी बोर झालं तरी पण त्या प्रत्येक म्हणजे आडवमध्ये ज्यावेळेला तुम्ही हात ठेवता, सो ती एनर्जी राईट फ्रॉम युअर शोल्डर टू युअर लास्ट फिंगर टिपपर्यंत दिसली पाहिजे ज्यावेळेला ऑडियन्स समोरून बघतोय. सो सेम अल्ट्रा एन्ड्युरन्स म्हण किंवा ह्याच्यामध्ये पण मी म्हणलं तसं की तुमचं मेंटल स्ट्रेंथ लागतेच तुम्हाला, कारण की तुम्ही एक गोष्ट 40 तास नॉनस्टॉप करताय. जरी तुमच्याबरोबर क्रू असला तरी सायकल तुम्ही चालवता, तुमच्या खरंय. डोक्यात येणारे विचार असतात की सगळेच. मग त्यावेळेला ते मेडिटेटिव्ह आहे मी म्हणेन, की ज्या वेळेला तुम्ही त्या सायकलवरती पहिले 1, 2, 3 तास मला कळतं की मी पेडल करते, पण त्याच्यानंतर विथ एव्हरी पेडल तुमचा श्वास तुमचा एक रिदममध्ये जातो आणि मग ते बाजूचं सगळं म्हणजे मग डोक्यातले विचार जातात की अच्छा आज हे राहिलं, अरे ते राहिलं, ह्या सगळ्या म्हणजे इथेही ज्या वेळेला मी ट्रेन करते हो. ते सगळं निघून जातं आणि मग तुम्ही यू ॲक्च्युली टॉक विथ युअर सेल्फ. खूप वेळेला अल्ट्राजमध्ये मी लोकांचे एक्सपिरियन्सेस वाचलेत की लोकांना यु नो दे फॉरगिव्ह देमसेल्व्स किंवा अशा खूप सगळ्या जुन्या कुठल्या आठवणी असतात ज्या सगळ्या आपण बोलतो स्वतःशी आणि यू गेट लॉट ऑफ आन्सर्स आणि इट इज मेडिटेटिव्ह. आय वुड से इट इज मेडिटेशन ऑन व्हील्स असं म्हणतात सायकलिंगला. सो योगा आणि डान्स हे दोन्ही मला खूप हेल्प झाली टू टेक अप दिस एन्ड्युरन्स ॲक्टिव्हिटी. सो हे येस बरोबर. म्हणजे आय वुड से ही एन्ड्युरन्स ॲक्टिव्हिटीज तू म्हणली तसं तू गेल्या 5-6 वर्षांपासून सुरू केली, येस सिन्स 2018. राईट. सायकलिंग 2018 पासून, त्याच्या आधी डान्स करत होते मी क्लासिकल. तर आता मुद्दा असा येतो आणि तू तुझ्या 30s मध्ये सायकलिंग सुरू केलंस. येस 34. 34 ओ ओके. येस. तर मग आपले जे कोण लिस्नर्स असतील किंवा व्ह्युअर्स असतील की जे 30s मध्ये आहेत किंवा 40s मध्ये आहेत, पण ज्यांना अशी काही बॅकग्राऊंड नाही, जी तुलाही नव्हती स्पोर्ट्सची बॅकग्राऊंड, येस. तर त्यांना तू काय सांगशील, म्हणजे शक्य आहे काही सुरू करणं आणि काय कसं केलं पाहिजे? 100% म्हणजे नॉर्मलीच आजकाल मी बिंग अ डॉक्टर पण मी हे सांगते माझ्या पेशंट्सना, ज्या जी कोणी माझ्याकडे आजकाल येतात की वेट लॉससाठी मला औषधं आहेत का होमिओपॅथीमध्ये द्याल का असं. सो त्यावेळेला मी पहिलं ते सांगते की जर म्हणजे मी औषधं आहेत, औषधं सगळ्यासाठी आहेत होमिओपॅथीमध्ये, पण तू आर यू रेडी टू चेंज युअर लाईफस्टाईल. नुसतं औषधं घेऊन आपण म्हणजे काय तुम्ही वजन कमी करणार आहात. यू नीड टू चेंज युअर लाईफस्टाईल की जे तुम्ही शाळेत असताना तुमचं वजन बघा, त्याच्यानंतर सी वेन यू आर इन 30s, सी वेन यू आर इन 40s, स्पेशली इन फिमेल्स की ज्या वेळेला प्रेग्नन्सीनंतर जो वेट गेन होतं. सो कोणी एवढं कॉन्शियसच नसतं की ठीक आहे झालं. सो ते होत म्हणजे जिथे तुम्ही 60 क्रॉस करता, 75 क्रॉस करता, 80 क्रॉस करता, त्यावेळेला ते नाही मला हा ड्रेस घालता येत नाहीये, मग मला मी छान दिसत नाहीये किंवा दुसरे लोक बोलतात, त्यावेळेला यू फील लाईक अरे नाही मी चालायला तरी जायला पाहिजे, मी काहीतरी जिम ॲक्टिव्हिटी करायला पाहिजे कारण की मी छान दिसत नाहीये. इथून बरोबर. सुरू होतं जनरली इन हम्म. फिमेल्स. पण आय वुड ऑलवेज से की तिथपर्यंत का म्हणजे ती वेळ येऊ द्यायची की वेअर यू कॅन जस्ट चेंज युअर लाईफस्टाईल आणि बी इन दॅट मोड. कारण की हे सगळं ज्यावेळेला एक आई म्हणून किंवा कोणीतरी घरातली फिमेल ज्यावेळेला स्टार्ट करते त्यावेळेला इट इज व्हेरी इझी, कारण की मग म्हणजे तुमची मुलं तुमच्याकडे बरोबर, दे लुक रोल फॉरवर्ड मॉडेल टू यू. म्हणून बघू शकतो. एक्झॅक्टली की ज्यावेळेला त्यांना कळतं की नाही आई किंवा कोणीच ऑफिसमधनं आलं की त्यांच्यासाठी द ओनली थिंग इज सिट आणि वॉच TV ऑर जस्ट चिट चॅट. सो त्याच्याऐवजी ज्यावेळेला तुम्ही इवन फॉर वॉक यू कॅन टेक युअर चिल्ड्रन आउट आणि साधा वॉकपासनं जरी सुरू केलं तरी इट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आजकाल कसं झालं आहे, सिडेंटरी लाईफस्टाईल झाली आहे, कारण लोकांचे IT म्हण किंवा कुठे बसण्याचे जॉब्स खूप आहेत. 9-9, 10-10 तास लोक बसतात. लॉकडाऊनमध्ये पण म्हणजे माझ्याकडे हो. आता पेशंट्स पण सिन्स लॉकडाऊन स्पॉन्डिलायटिस, लोअर बॅक एक, मायग्रेन ह्याचे एवढे वाढलेत म्हणजे बिकॉज ऑफ रॉंग पोश्चर की ज्यावेळेला तुम्ही बसताय घरी आणि होम म्हणजे वर्क फ्रॉम होम त्यावेळेला जी कॉन्सेप्ट सुरू झाली, पण त्यावेळेला रॉंग पोस्चर्समुळे ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज होत गेल्या आणि लॉकडाऊनमध्ये काही लोक करत होते ऑब्व्हियसली, घरात लोकांनी ऑनलाईन वर्कआउट सेशन स्टार्ट केले. पण त्यानंतरचं हे जे काही पोस्ट पॅन्डेमिक सगळे हे डिसिजेस बघते मी. सो हो. हे सगळ्यासाठी यू नीड टू मूव्ह, देन यू कॅन मूव्ह ऑन युअर फीट ऑर सायकल, वाय नॉट. म्हणजे साधं गोष्ट आहे की तुम्ही 24 तासात तुमच्यासाठी ॲटलिस्ट एक 30 to 45 मिनिट्सचा वेळ काढणं इज मस्ट. साधं वॉकला जा, साध्या नॉर्मल. अजून पुणे म्हणजे इज आपण व्हेरी असं म्हणूया ब्लेस्ड. की सुरुवात वॉकनी तुम्ही करू शकता. ॲब्सल्युटली. पण हा वॉक किती वेळाचा पाहिजे, किंवा 30 to 40 मिनिट्स इज मिनिमम. मिनिमम? म्हणजे ज्यावेळेला तुम्ही म्हणता माझ्याकडे वेळ नाही, तर ॲटलिस्ट 30 to 45 मिनिट्सचा मिनिमम वॉक यू शुड डू. पुणे इज व्हेरी ब्लेस्ड कारण की आपल्याला आजूबाजूला एवढ्या टेकड्या आहेत. म्हणजे इथल्या इथे तुम्ही बघाल तर पर्वती आहे, तळजाई आहे, यू गो टू म्हणजे मध्ये कुठे डेक्कन साईडला गेला तर ARI आहे, पिरंगुट आहे, कात्रज आहे, की आजूबाजूला म्हणजे मुंबईसारखं नाही की जिथे खूप ट्रॅफिक आहे किंवा बाकी कुठेही म्हणजे तुम्ही पण ॲटलिस्ट एक
आठवड्यातनं एक दिवस तुम्ही टेकडीवर जा, सिंहगडावर जा, कुठे पण जिथे तुम्ही नॅचरल सराउंडिंग्समध्ये आहात. आणि इफ यू टेक दिस, सो तुमची मुलं तुम्हाला फॉलो करते. आणि ह्याच्यात काही नाही आहे, इट इज जस्ट 1 तासाची गोष्ट आहे की जी तुम्ही इकडनं गाडी काढा जा, पण तो माइंडसेट असला पाहिजे इन्स्टेड ऑफ गोइंग टू अ मॉल की मी शॉपिंगसाठी जाते, मी कुठेतरी हॉटलिंगला जाऊयात. कारण सगळ्यांसाठी एन्जॉयमेंट इज हॉटलिंग. आपण कॉफीला भेटूयात इथनं सुरू होतं. असं नाही होत की आपण वॉकला जाऊयात, चल आपण कुठेतरी म्हणजे पर्वती चढून येऊयात आणि मग ठीक आहे ना, देन यू कॅन हॅव युअर कॉफी, बट वाय नॉट अर्न इट. वा. एक्झॅक्टली. सो हे एक थोडं, कारण की आहे अरे इंडियामध्ये सगळ्यात जास्त की फेस्टिवल्सपासून कुठेही जनरल एन्जॉयमेंट इज ऑलवेज रिलेटेड टू फूड अँड फूड विच इज स्वीट. सगळीकडे तू बघशील तर सगळीकडे म्हणजे आपण सेलिब्रेशन्स इज ऑलवेज चॉकलेट स्वीट्स. पण मग त्याच्यासाठी म्हणजे करा, मी ऑब्व्हियसली आय एम नॉट अगेन्स्ट इट, पण मग इवन एन्जॉय युअर हेल्थ ऑल्सो ना. सो त्यासाठी स्टार्ट विथ नॉर्मल म्हणजे टेकडी वॉक ऑर साधे इथे. आणि मग त्याच्यानंतर ऑब्व्हियसली इफ यू हॅव टाईम आय वुड ऑलवेज सजेस्ट की गो फॉर स्ट्रेंथ ट्रेनिंग फॉर मेल्स ऑल्सो फॉर फिमेल्स ऑल्सो. दोघांसाठी पण स्ट्रेंथ ट्रेनिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. ही खूप कॉन्सेप्ट अशी जी आपण म्हणतो ना की मी जिम सोडलं की माझं वजन वाढतं, हे चूक आहे. असं नाही होत. जिम इज, आणि आपल्याला कुठे जाऊन मोठे वेट लिफ्टर नाही व्हायचे की मी 50 किलो वजन उचललं, मी 100 किलो उचललं. पण वेट लिफ्टिंगनी तुमची बोन डेन्सिटी बेटर होते, तुमचं मसलचं हेल्थ, मसल टोनिंग जास्त बेटर वेनी होतं. सो मसल स्ट्रेंथ असेल तर तुमचे जॉईंट्स खूप छान लॉन्जिटिव्हिटीपर्यंत तुम्हाला काही इश्यूज नाही देणार. जसे आपण आता म्हणतो की नी रिप्लेसमेंट आहे, मला फ्रोझन शोल्डर झालाय. सो बरेच लोकांना हे सगळे कंप्लेंट्स आजकाल खूप कॉमन झाले, जे आधी नव्हते. आपण ज्या वेळेला ॲटलिस्ट मी शाळेत असताना मी फार कमी लोकांकडनं ऐकलं असेल की अरे नाही माझा हात म्हणजे फ्रोझन शोल्डर आहे, हॅव नी इश्यू, मी मांडी घालून खाली बसता येत नाही. सो हे आजकाल खूप कॉमन झालं. म्हणजे एव्हरी अदर पर्सन इन द फॅमिली विल हॅव दीज इश्यूज. आता पॅन्डेमिकचा उल्लेख झाला तर हे लाईफस्टाईल डिसीज जे आहेत म्हणजे इन नियर 40s BP किंवा डायबिटीस असणं हे खूप न्यू नॉर्मल व्हायला लागलेलं आहे. तर ह्याला बऱ्याचदा मग नाही का ती अनुवंशिकताच आहे, माझ्या आईला आहे, माझ्या आजीला होता म्हणून मग मला होणारच आहे, याचं कुठेतरी गृहीत पण धरलं जातं. तर यात तथ्य किती म्हणजे या काय म्हणतो आहे, जेनेटिक प्रेडिस्पोजिशन असतोच, पण हे प्रत्येकाकडे आहे. म्हणजे आता माझ्या आजोबांना, आजीला प्रत्येकाला होता डायबिटीज. माय पेरेंट्स आर ॲब्सोल्युटली नॉर्मल. म्हणजे माझ्या ह्याच्यात आय एम 44 नाही आहे माझ्या ह्याला. सो इट टोटली डिपेंड्स ऑन लाईफस्टाईल ऑल्सो. सो लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्ट्रेस, की तुम्ही ज्या कुठल्या जॉबमध्ये आहात, इवन इफ युअर हाऊसवाईफ यू आर स्ट्रेस, म्हणजे यू आर अंडर स्ट्रेस, की इन लॉजचा असतो, मुलांचा असतो, सगळ्याचाच असतो. सो हाऊ यू डील विथ द स्ट्रेसर्स इन युअर लाईफ. डू यू हॅव एनी सपोर्ट सिस्टीम, की जरी स्ट्रेस असला तरी मी माझ्या मैत्रिणीबरोबर, माझ्या बहिणीबरोबर कुठेतरी जाऊन ते शेअर करते आणि आय एम रिलीजिंग दॅट स्ट्रेस. सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट इज एक्सरसाइज. ऑब्व्हियसली मी बोलले की जिथे तुम्हाला हॅपी हॉर्मोन्स सिक्रीट करते तुमची बॉडी, सो नॅचरली यू फील हॅपी, यू गेट दॅट एनर्जी की जे कुठले हे स्ट्रेसर्स आहेत त्याला हँडल करायला. आणि थर्ड वे ऑब्व्हियसली खाणं, डाएट. सो जे तुम्ही खाताय ते तुम्ही जरी कॉन्शियस इटिंग केलं तरी इट विल हेल्प टू हॅव अ नॉर्मल हेल्दी मेंटल अँड फिजिकल फिटनेस. सो त्या ह्यानी जिथे जिथे हे बिघडतं तंत्र, मग तिथे तुम्हाला डायबिटीज किंवा म्हणजे एखादा पेढा मी खातो आणि त्यावेळेला माझ्या पेढ्यातनं ऑलमोस्ट 200 कॅलरीज मी खाल्ल्या, पण पेढ्याने तुमचं पोट भरतं का? आणि तेच 200 कॅलरीज ज्या वेळेला आपण काहीही ब्रेकफास्ट म्हणून मी काहीतरी खातोय, त्यावेळेला ते 200 कॅलरीज आर म्हणजे ते पुढचे मला 3 तास भूक नाही देणार आहेत. पण आपण कोणी दिलेले चॉकलेट किंवा पेढे किंवा हे जे ज्यावेळेला 200-300 कॅलरीज न विचार करता खातो, पण मग ते यू हॅव टू ॲटलिस्ट डू युअर वर्क. कुठेतरी तुम्ही चालायला जा आणि ते कॅलरीज तरी बंद करा. इट्स अ प्युअर मॅथ्स. जे तुम्ही खाणार आहात ते तुम्ही बंद करा. यू विल नॉट हॅव एनी. हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे हे खरंच आहे का? म्हणजे समजा मला स्वीट टूथ आहे, मला गोड खाण्याची सवय खूप आहे, पण जर मी तेवढ्या कॅलरीज बर्न करत असेल तर ते जिरतं? येस, 100%. सो चॉकलेट अँड चिप्स डाएट म्हणून पण असतं की जिथे तुम्ही फक्त चॉकलेट आणि चिप्स वरती बाकी काहीच खायचं नाही. सो चॉकलेटमधनं ज्या कॅलरीज जात आहेत, आणि मी एक लेचं 10 रुपयाचं व्हॉटेवर ते पॅकेट घेतलं, त्याच्या मागे लिहिलेलं असतं किती मेन्शन केलं आहेत कॅलरीज, आणि हे इट इज अनहेल्दी. बट इफ यू जस्ट वॉन्ट टू लूज वेट, सो तुम्ही बघताय की मी ह्या चॉकलेटमधनं मी ब्रेकफास्टला चॉकलेट चिप्स खाल्ले, विच इज माय फेवरेट मे बी, आणि त्यातनं मी 300 कॅलरीज खाल्ले. मी सकाळी ते 10 रुपयाचं पॅकेट खाल्लं, मी दुपारी जेवणाला 20 रुपयाचं पॅकेट खाल्लं, रात्री परत 10चं. इट्स अ नॉर्मल, म्हणजे मी तुला मॅथ्सच्या ह्यानी सांगते. सो माझ्या दिवसभरामध्ये मी कॅलरीज ज्या खाल्ल्या त्या 1000 आहेत. सो जर मी एरवी वरण भात भाजी पोळी ऑर मिसळ ऑर वडापाव ह्या सगळ्यातनं जर माझे 1800 आणि 2000 कॅलरीज जात होत्या, सो आता आय एम इन
1200 कॅलरीज. सो कॅलरी डेफिसिट ज्याला म्हणतात. Correct. सो ऑब्व्हियसली इफ यू विल कंटिन्यू विथ दिस यू आर गोइंग टू लूज वेट. इट इज मॅथ्स. पण मग तुम्ही बाकीच्या ज्या गोष्टी म्हणतो की तुम्हाला विटॅमिन्स मिळतात का, तुम्हाला ही जी बाकी आपल्याला रिक्वायरमेंट आहे सगळ्या, मॅग्नेशियम, सगळेच म्हणजे मायक्रो न्यूट्रिएंट्सपासनं ह्या सगळ्याची म्हणजे कुठेच आपण हे नाही म्हणत. सो इट इज अनहेल्दी वे ऑफ लुझिंग वेट. पण आहे म्हणजे इट इज मॅथ्स. मी तुला म्हणलं तसं की जिथे तुम्हाला यू नीड कॅलरी डेफिसिट, इट्स द ओनली थिंग. Right. आणि ज्यावेळेला तुम्ही ते खाताय ते फक्त तुम्ही ऑब्व्हियसली यू शुड हॅव गुड प्रोटीन्स. सो बॅलन्स्ड सगळं, की तेवढंच कच्चं गेलं पाहिजे, फायबर्स पोटात गेले पाहिजेत आणि प्रोटीन्स जी तुमची डेली रिक्वायरमेंट एका इंडिव्हिज्युअलची, मेल किंवा फिमेलची आहे, जी त्यावेळेला तुम्ही फुलफिल केली तर यू वोंट हॅव एनी डेफिशियन्सीज किंवा त्या ओरिएंटेशनमधले हे काही डिसिजेस नाही तुम्ही. यू आर नॉट. ओके. असं काही सांगता येईल की 45 मिनिट्सच्या ॲक्टिव्हिटीज आपण बघितल्या की 45 मिनिट्स स्विम केलं तर किती कॅलरीज बर्न होतात, किंवा सायकलिंग केलं तर किती कॅलरीज बर्न होतात, अंदाजे रफली? साधारण सो त्याच्यामध्ये पण ट्रेनिंग आहे निरंजन. सो ज्यावेळेला मी 1 तासाची इंटरवल ट्रेनिंग करते. इंटरवल्स इज 1-1 मिनिटाचे मी ऑल आउट जाते. म्हणजे मी जेवढं माझ्याकडे आता पॉवर मीटर आहे घरी, ट्रेनर म्हणतात त्याला. एक ट्रेनर म्हणून सेटअप असतो की ज्याच्यावर तुम्ही सायकल माउंट करता आणि घरी माझं मंडे टू फ्रायडे जे माझं ट्रेनिंग स्केड्यूल आहे त्याच्यामध्ये मी घरी वर्कआउट्स करते. सो 1 तासाच्या मध्ये जर मी ते इंटरवल ट्रेनिंग करते, 1 मिनिट ऑल आउट इंटरवल फॉर 10 मिनिट्स. सो 10 इंटरवल केले मी. 1 मिनिट ऑल आउट, 1 मिनिट इझी, 1 मिनिट ऑल आउट. सो त्याच्यामध्ये साधारण माझी 500 कॅलरीज बर्न होतात. बरं. सो विच इज, आणि आता तुम्ही वॉक इज ॲक्च्युली द बेस्ट वे इफ म्हणजे. पण मी वॉक पण तेच सांगते की ज्यावेळेला तुम्हाला काही इश्यूज आहेत की बाबा काहीतरी माझं नी इश्यू आहे आणि हे इश्यू आहे, देन यू गो फॉर अ नॉर्मल वॉक. बट अदरवाईज आय वुड ऑलवेज सजेस्ट की काहीतरी फंक्शनल फिटनेस किंवा थोडंसं चेंज, डान्स क्लास लावा. आजकाल सगळ्या प्रकारचे सगळ्या गोष्टी म्हणजे झुंबा आहे अवेलेबल, पिलाटेस आहे. वाय नॉट चेंज, लर्न समथिंग न्यू. कारण की तुम्हाला इव्हन ते मेंटली इट इज कुठलंही वर्कआउट करताना मजा आली पाहिजे. असं नाही की मी बॅग घेऊन अरे जाऊ दे आज जावंच लागतंय, मग काहीतरी आपण एक्सक्यूज स्वतःला द्यायला लागतो की नाही आजचं मिस झालं, जाऊ दे, उद्या नाही जात, मी परवापासून जाते. पण तो परवा, तो सोमवार, ती 1 तारीख, ती अशी आपण यू कीप ऑन पोस्टपोनिंग अँड इट नेव्हर कम्स. सो म्हणजे थोडक्यात व्यायामाकडे व्यायाम म्हणून बघण्यापेक्षा त्यात जर काही फन एलिमेंट्स ऍड करता आले, एक्झॅक्टली. तू जसं तुझ्या हॉबीज नवीन शोधल्यास, म्हणजे भरतनाट्यम तू करतच होतीस, तू विचारात पण आहेस, येस, पण तू सायकलिंग शोधलंस आणि त्यात तू रमतीयस आता. तर असं आपण प्रत्येकाने आपली आवड काय आहे बाबा, मग ती कोणाची रनिंग असेल, कोणाची हायकिंग असेल, बॉलिवूड डान्स आहे, झुंबा आहे, पिलाटेस आहे, योगा आहे, फंक्शनल फिटनेस आहेत, क्रॉस फिटनेस आहे. पासनं साध्या तुम्ही एक साधा गोल ठेवू शकता की मला 5 किलोमीटरची मॅरेथॉन पळायची आहे. त्याच्यासाठी ट्रेन करायला सुरुवात करा. मला सिंहगड 1 तासाच्या आत चढायचा आहे. साधं कुठलंही तुमच्यासाठी की जे मी हे अचिवेबल आहे, हे मी थोडं एक पुढचे 3 महिने 6 महिने ट्रेन केलं तर मी हे करू शकते. सो वाय नॉट हॅव सम गोल. कारण की आता आपण जेव्हा IT मध्ये असतो त्यांच्यासाठी पण एक टार्गेट असतं ना. यू ऑलवेज वर्क टुवर्ड्स द टार्गेट. सो छोटे असे टार्गेट सेट करा की जिथे तुम्ही ते अचीव्ह केल्यावरती यू सेलिब्रेट इट विथ युअर फ्रेंड्स. तुम्ही त्यावेळेला तुमच्या फ्रेंडला किंवा तुमच्या मुलांना तिथे प्रोत्साहन द्या की मी करू शकते तर वाय नॉट यू कॅन डू इट इन अ बेटर टायमिंग. सो इथे तसं काहीतरी चॅलेंज स्वतःसाठी पण द्यायचं आणि बाकीच्यांनाही मोटिवेट करू शकता. बरोबर. अजून एक मुद्दा येतो की त्या ग्रुप ऍक्टिव्हिटी जर कुठली आपण जॉईन केली तर त्यांनी, म्हणजे आता सध्या दिसते असं की जसं आपण मोठे होतो आफ्टर 35-40 तर सगळे लोनली व्हायला लागतात, खूप सगळे एकटे, आणि त्यातनं मेंटल हेल्थ इश्यूज पण वाढत आहेत. तर तुला तुझ्या एन्ड्युरन्स ऍक्टिव्हिटीचा, सायकलिंगचा त्या दृष्टीने पण फायदा होतो, बेनिफिट होतो खूप? 100%. एनी ग्रुप ॲक्टिव्हिटी विल हेल्प यू टू एकत्र येण्यासाठी. आपण जे म्हणतो ना की मी आज जिमला आले नाही त्यावेळेला मला 2 मैत्रिणींचा कॉल आला, झाली का नाही, सो नेक्स्ट डे आय लुक फॉरवर्ड टू इट की अरे मी जायला पाहिजे. किंवा एकत्र करताना कोणीतरी 2 सेट मारताय, मी तिसऱ्याला दमून गेले, सो त्यावेळेला कोणीतरी म्हणतं की अरे नाही चल 5 पुश तर असेच करशील, 5 पुशअप्स असेच मारशील. सो तिथे समबडी टू सपोर्ट यू, दोन्ही मेंटली पण म्हण, करताना सुद्धा म्हण, आणि ती मजा पण. ज्यावेळेला तुम्हाला कळते की एक माइलस्टोन, ज्यावेळेला तुम्ही अरे मी 500 ग्राम कमी केलं, अरे माझं 1 किलो वजन कमी झालं, हे ज्यावेळेला तुम्ही म्हणजे लोकांबरोबर सांगता आणि वाय नॉट सेलिब्रेट इट, राईट, की तुम्ही मेहनत घेताय ती करण्यासाठी की जे टू अचीव दॅट हेल्थ इन युअर लाईफ. सो ते करायला ग्रुप ॲक्टिव्हिटी आणि मजा येते. सेकंडली यू एन्जॉय युअर वर्कआउट्स. सो रायडिंग करताना पण ज्यावेळेला आमचं संडेला एन्ड्युरन्स राईड्स असते, सो वी हॅव ग्रुप ऑफ पीपल गोइंग टू महाबळेश्वर, लोणावळा किंवा हे जे 100 किलोमीटरचे अराउंड राईड्स आहेत, त्यावेळेला सोलो राईड इज डिफरंट अँड इवन म्हणजे ग्रुप राईडमध्ये पण ज्यावेळेला तुम्ही करता त्यावेळेला इट इज एनी टाईम
टीम बिल्डिंगसाठी इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे आता गिनीजचंच म्हणशील तर गिनीजचे 2 ऑप्शन्स असतात. इदर गिनीजचं कोणीतरी तिकडनं ऑफिशियल्स इथे येतात बरं. टू व्हॅलिडेट युअर रेकॉर्ड, की हम्म. तुमचा रेकॉर्ड तुम्ही किती व्यवस्थित करताय, चेक ठेवायला. पण फॉर दॅट यू नीड टू पे सम फ्यू थाउजंड्स ऑफ डॉलर्स असं तिकडनं यायला. सो त्यामुळे आणि सेकंड ऑप्शन असतं की ते इथे तुम्ही तुमचा क्रू सिलेक्ट करा बरं. आणि त्यांची ते एक ऑनलाईन टेस्ट घेतात. यू हॅव टू पे सम फीज रजिस्ट्रेशन. त्या 5 लोकांची टेस्ट होते ऑनलाईन आणि मग प्रत्येकाला एक त्यांचा जो एकाचं टाईम कीपर असतो की तुम्ही प्रत्येक कुठल्या गावाला किती वाजता काय ह्याला आणि तो फोटो. सो असं प्रत्येक ठिकाणी तुमचं प्रूफ देण्यासाठीच असतं. सेकंड एक न्यूट्रिशनवाला असतो, एक मेकॅनिकल सायकलचं पंक्चर झालं किंवा काही दुसरं इश्यू आहे, ब्रेक घासतोय, मेकॅनिकल सपोर्टला एक असतो. एक व्हिडिओग्राफीसाठी असतो की प्रत्येक ह्याच्यासाठी. सो ते 1 ते 4 ते 5 त्यांनी दिलेले क्रू मेंबर्स जे मी माझ्याकडनं सिलेक्ट केले होते. सो इवन म्हणजे गिनीजसाठी पण इट वॉज अ टीम एफर्ट. इट वॉज म्हणजे माझी टीम माझ्याबरोबर होती. मी तुला म्हटलं तसं मनाली टू लेह तो इट वॉज ॲब्सोल्युटली सोलो हे की ज्या वेळेला मला पाणी संपलंय आणि मी आता पाणी कुठे पिऊ, की मला ते पुढे मला माहिती नाही की कुठली गाडी क्रॉस होणार आहे. ज्या वेळेला एका पॅचला असं झालं की अरे काहीच नाहीये, मला ती चंद्रभागा नदी दिसत होती, ती अगदी म्हणजे लांब, तिकडनं मी पाणी कधी भरून आणणार आहे. सो हे ज्या वेळेला आणि हे सगळं असताना ज्या वेळेला तुमच्या मागे क्रू असतो, यू आर कम्फर्टेबल, यू आर मेंटली ॲटलिस्ट फोकस्ड की तुम्ही सायकलिंगच्या ह्याच्यात असता. त्यामुळे दोन्ही गोष्टी ॲब्सोल्युटली म्हणजे मी त्यावेळेला पण जर मी तेवढी प्रिपेअर्ड असले असते कदाचित तर मी कम्प्लीटही केली असती ती रेस. पण म्हणजे कुठेतरी होतं की मला हे गिनीज रेकॉर्ड सेट करायचं. तुला टार्गेट अचीव्ह करायचं होतं. ॲब्सोल्युटली. सो तिथनंच ह्याच रेसला मी तुला सांगते मनाली टू लेहला पांग म्हणून एक वर्ल्ड्स हायेस्ट कोल्ड डेझर्ट म्हणून म्हणतात. असं स्ट्रेट फॉरवर्ड रोड आहे, अगदी पट्टीने आखल्यासारखा रोड आहे आणि तिथे आजूबाजूला बाकी काही नाही. टेम्परेचर इज ऑलमोस्ट -2 -3 मध्ये. मी जुलैमध्ये केलेलं तरी म्हणजे विच इज नॉट व्हेरी कोल्ड. अदरवाईज मेपर्यंत इट इज ॲब्सोल्युटली कवर्ड अंडर स्नो. सो त्यावेळेला मी केलं आणि पांगला मी संध्याकाळी 7 वाजता पोहोचले होते. इट स्टार्टेड म्हणजे जोरात स्नोफॉल सुरू झाला. स्नोफॉल झाला की त्यांच्याकडे एकच ऑप्शन असतं की तुम्ही सगळं थांबा, म्हणजे ट्रक पण नाही, काहीच जात नाही, रिस्कच घेत नाही कोणी, कारण की एक स्लाइड आणि यू गो इन टू द व्हॅली आणि कोणाला कळणारही नाही कारण की काहीच माहिती नसतं. मग ते नंतर कळतं. तुला खूप दिसेल त्या रोडला जाताना, तुला खूप सगळे असे खाली ट्रक्स वगैरे आणि पडलेले दिसतात. म्हणजे रोहतांग आणि मढी म्हणजे त्यांच्या ह्याच्याप्रमाणे स्मशान असं हे की तिथे जे काही लोक असे दिसतात म्हणजे तुला असे ऍक्च्युली यू कॅन सी द ट्रक्स वगैरे. सो तिथे बांगला मी रात्री 7 वाजता पोहोचले असेल आणि खूप स्नोफॉल सुरू झाला. सो म्हणजे लकीली मला समोर एक असं पत्र्याची टपरी दिसली. मी त्याच्या आतमध्ये गेले. सो एक आजी होते आणि त्यांची मुलगी होती. ढाबा होता, अगदी साधा ढाबा. सो तिथे चालवत होते. सो अगदी पुढच्या अर्ध्या तासामध्ये तिथले आजूबाजूचे जेवढे कोणी ट्रक ड्रायव्हर्स आणि सगळे येऊन अडकलो. 8 वाजले होते. त्याच्यानंतर ऑब्व्हियसली इट वॉज अ रेस. त्यामुळे माझ्या डोक्यात होतं की आता हे कधी संपणार आणि मी पुढे जायचं होतं, मला पुढे कधी निघू अशा सगळ्या ह्याच्यात. पण त्यांनी मला सांगितलं की डोंट टेक द रिस्क. हे स्नोफॉल आणि सायकलिंग करणं इट इज रिअली डेंजरस. हे लोक जात नाही. सेकंडली तिथे एक कुत्र्यांचा फार हे ऐकलंय, म्हणजे तू गुगलवरती ब्लॉग्स वाचलेले मी जायच्या आधी. सो तिथे बिकॉज ऑफ म्हणजे कारण तिथे फूड असं रेडिली अवेलेबल नाही. सो तिथे डॉग्स अटॅक करतात आणि ते डॉग्स म्हणजे अस्वलासारखे मोठे कुत्रे आहेत. ॲब्सोल्युटली. सो नका करू असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे ती रात्र मी असं एक पत्र्याची रूम पकडशील तू, अगदी आपला स्टुडिओ एवढी असेल. सो त्याच्यामध्ये आम्ही एक 15 ते 20 जण आतमध्ये होतो. -4 पर्यंत असं टेम्परेचर असेल. म्हणजे माझ्या डोक्याच्या इथे एक ट्रक ड्रायव्हर होता, पायाच्या इथे एक ट्रक ड्रायव्हर होता. असं करून आम्ही कुडकुडत असं अख्खी ती रात्र काढून तो स्नोफॉल थांबल्यावरती मी निघाले. सो हे सगळं त्यावेळेला चॅलेंजेस होते. म्हणजे ते माझ्या डोक्यात कुठेतरी होतं ज्यावेळेला मी म्हणजे हे सोलो करत असतानाचं मी तुला सांगते की बरोबर. त्यामुळे हे डोक्यात असताना ज्या वेळेला मी ते आता पांग म्हणजे माझं सेकंडला ज्या वेळेला मी स्टार्ट पण केलं 15 ऑगस्टला सकाळी. सो ही राईड पण मी निरंजन BRO म्हणून जे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन आहे की जे हे रोड्स बनवतात सगळे हाय माउंटन्समध्ये, की जिथे नॉट फॉर मी ॲज अ सायकलिस्ट पण टुरिस्टसाठी पण ज्यावेळेला तुम्हाला कुठल्या तरी माउंटनवर जाऊन तुम्ही ते बघता आणि म्हणजे आपण इंस्टाग्रामसाठी रील काढतो, पण तिथे पोहोचायला तो अख्खा डोंगर वरती रस्ता बांधणं त्या अल्टिट्यूडला, तिथे तो JCB असा मला सायकलवरती मी बऱ्याच वेळेला ज्या वेळेला खारदुंगला केला विच इज सेकंड हायेस्ट पास इन द वर्ल्ड. सो त्यावेळेला मी तिथे गेल्यावर तिथं असा JCB अगदी क्लिफला एक माणूस असा छान सगळे दगड म्हणला, अरे पडला तर तू म्हणजे इट वॉज अमेझिंग टू सी की असं रिस्क घेऊन ते आपल्यासाठी एवढे सगळे बांधतात.
फॉर अस ऑल्सो आणि फॉर आर्मी ऑल्सो टू रीच टू द बॉर्डरला बरोबर. आणि सगळ्या ह्याला. सो हॅट्स ऑफ टू देम. त्यामुळे ही मी जी राईड केली ही ॲब्सोल्युटली त्या सगळ्या हिरोजसाठी मी डेडिकेट केली. अगदीच नाही, मराठीत पण एक रारंग ढांग म्हणून एक करेक्ट, रारंग ढांग म्हणून हो, पुस्तक आहे. पुस्तक आहे. ॲब्सोल्युटली वाचा जर तुम्ही, म्हणजे यू गेट द खरंच आहे, चान्स. खरंच आहे. अमेझिंग पुस्तक आहे. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे आणि आता 2025 पण पहिले 3 महिने झालेले आहेत. तर आता नवीन या वर्षातली टार्गेट्स, म्हणजे आता गुढीपाडव्याला नवीन वर्ष आपलं मराठी पण सुरू झालेलं आहे. येस. तर मला खात्री आहे नवीन टार्गेट्स नक्की असणार आहेत तुझी, Yes. तर ती शेअर करशील? सो यावर्षी मी एक टार्गेट ठेवलंय, रेस अक्रॉस इंडिया. सो काश्मीर टू कन्याकुमारी हा जो वाव. 3,800 किलोमीटरचा रूट आहे. सो त्याची रेस होते. रेस होते? रेस कारण मला राईड करतात लोक हे माहिती आहे. नाही, सो त्याची एक रेस होते, रेस अक्रॉस इंडिया. बरं. सो ती आय एम थिंकिंग ऑफ पार्टिसिपेटिंग. सो यावर्षी आणि त्याच्यासाठी आता ट्रेनिंग सुरू केलंय. ती पण आणि अशी सलग वगैरे करण्याचा सलग नॉन स्टॉप. बापरे. इट्स अ रेस. सो द हो. मोमेंट यू स्टार्ट, म्हणजे जिथे तुम्ही स्टार्ट लाईन सुरू करता तुमचा टायमर ऑन असतो. मग तुम्ही झोपा, खा, ब्रेक घ्या, इट इज अप टू यू हॅव टू ॲज अर्ली ॲज पॉसिबल यू हॅव टू रीच द फिनिश लाईन. सो येस, ती एक टार्गेट ठेवलंय. लेट्स वा. सी कसं छान ट्रेनिंग होत आहे त्याच्यावरती. त्या रेस नंतर आपण परत एकदा भेटणार आहोत नक्की. नक्की. आणि ते एक्सपिरियन्स सगळे ऐकायचे आहेत. येस, ते एवढेच अमेझिंग असणार आहेत. एक डेक्कन क्लिफ हँगर ही पण रेस तू केलेली हो, आहेस, तर हो. त्याच्याबद्दल थोडंसं सांगशील? हो. सो इन्स्पायर इंडिया म्हणून एक आहे ग्रुप की जो पुण्यामध्ये किंवा इंडियामध्ये आय वुड से अल्ट्रा एन्ड्युरन्स रेसेस घेतो सिन्स नाव 11-12 वर्ष झाली. सो डेक्कन क्लिफ हँगर ही सह्याद्रीतली रेस आहे. पुण्यावरनं त्याचा फ्लॅग ऑफ होतो आणि गोव्यापर्यंत नॉनस्टॉप किती फास्टेस्ट तुम्ही पोहोचू शकता अशी रेस होते ही. सो ही रेस पण मी 2019 फर्स्ट टाइम सोलो म्हणून केली. बरं. त्यावेळेला सो ही रेस ॲक्च्युली होते, इट्स अ क्वालिफायर की तुम्हाला ही रेस तुम्ही केल्यावरती रेस अक्रॉस अमेरिका म्हणून एक रेस होते, विच इज व्हेरी हिस्टॉरिकल आणि व्हेरी ओल्ड, खूप छान मोठी रेस आहे. सो त्याच्यासाठी तुम्ही क्वालिफाय होता. सो नेक्स्ट इन 2-3 इयर्स यू कॅन ॲक्च्युली गो देअर अँड रेस इन US फ्रॉम कोस्ट टू कोस्ट. अशी 4,000 माईल्सची रेस आहे. सो बापरे. त्याच्यासाठी हे क्वालिफायर आहे. सो त्यावेळेला पण मी म्हणजे माझ्याकडे त्यावेळेला रोड बाईक नव्हती. रोड बाईक इज अ रेसिंग बाईक. हो. ड्रॉप हँडल असतं की ज्यावेळेला तुमचं पोश्चर इज व्हेरी अग्रेसिव्ह. तर मी अगदीच मला सगळ्यांनी सांगितलं की अगं 630 किलोमीटरची रेस आहे. सो हायब्रिड इज द स्ट्रेट हँडल की जे तुम्ही आता शाळेत किंवा आपण हो. नॉर्मल वापरतो. सो सायकलमध्ये 3 प्रकार आहेत. एक हायब्रिड, एक माउंटेन बाईक MTB म्हणतात ज्याला जाड टायर असतं, आणि रेसिंग बाईक. रेसिंग बाईक इज रोड बाईक विथ व्हेरी थिन टायर्स, म्हणजे 23 किंवा 25 mm अगदी छोटे टायर्स असतात आणि पोझिशन पण अग्रेसिव्ह असते की ज्यावेळेला तुम्ही एरोडायनॅमिकली हवा कट करता टू गो फास्टर. सो त्यावेळेला मी असं 1 महिना आधी माझ्या फ्रेंडकडनं सायकल आणली की आपण जरा फास्ट रोड बाईकवरती चालवूयात वगैरे. सो त्या पोझिशनला टू गेट यूज टू, कारण तुम्ही अगदी पूर्ण खाली फ्लॅट होऊन चालवता आणि पाठीचा तुमचा स्ट्रेट असतो. सो लोअर बॅक ऑलवेज इज ॲक्टिव्ह तुम्ही ज्या वेळेला पेडल करता. सो इकडनं आय थिंक मी ज्या वेळेला सकाळी बेळगाव, सो रूट असा असतो की 630 किलोमीटर तुम्हाला कंप्लीट करायचं आहे आणि साधारण एलिव्हेशन गेन असतं 6,000 मीटर्स. सो डायरेक्ट गोव्याला नाही जायचं. तुम्ही महाबळेश्वरला जाता, महाबळेश्वरचे सगळे पसरणी घाट असं मेढा हे करत खाली यायचं. मग बेळगावातनं जाऊन खाली जायचं हुबळीपर्यंत, हुबळीवरनं वर यायचं, मग हुबळीपर्यंत खाली जायचं. हां, बरं. मग वर यायचं, मग बेळगावात जायचं, मग तो शोरला घाट, मग परत कारवारला खाली जायचं आणि मग साऊथ गोव्यातनं वर, अशी ती रेस असते. सो त्यावेळेला मला साधारण सकाळी, म्हणजे मी इकडनं पुण्यावरनं ती 6 वाजता फ्लॅग ऑफ होते. नेक्स्ट डे मॉर्निंग जस्ट गोव्याच्या 90 किलोमीटर अलीकडे त्यावेळेला पण मी ही सो रेस पण 2 प्रकारची असते निरंजन. एक असते सेल्फ सपोर्टेड, एक असते सपोर्टेड, म्हणजे हो. जिथे तुम्ही यू हॅव अ क्रू बिहाइंड. सो तुमचं खाणं पिणं मेकॅनिकल इश्यू एव्हरीथिंग इज टेकन केअर ऑफ. करेक्ट. सो सगळं क्रू बघतो. सो माझ्याबरोबर क्रू होता. सो मला दरवेळेला माझा जो क्रू हेड होता, सो तो येऊन मला विचारायचा की ऑल गुड. मी सांगायचे येस ऑल गुड. मला बाकी काहीच कळत नव्हतं. मी ठरवलं होतं चालवत राहायची. सो ते रोड बाईकच्या ह्याच्यामुळे माझी ना मान, सो यू आर कॉन्स्टंटली लाईक दिस. नॉर्मल ह्याला आपण अशी चालवतो ना सायकल गाडी सारखं. सो यावेळेला हे असं असतं. सो हे जे नेक मसल्स असतात, यू हॅव टू कीप ऑन. थोडी प्रॅक्टिस पाहिजे त्याला. जर ज्यावेळेला तुम्ही ही एवढी 30 तास 40 तासांची रेस करता, त्यावेळेला त्या पोझिशनसाठी तुमची पाठ तुम्ही ॲटलिस्ट हे आधी राईड करून रेडी करता तुमचे हे सगळे जे ट्रॅपेझियस मसल आहे सगळ्याला. सो हे मी अगदीच 1 महिना मला मिळाला होता. तो मी एवढं मला असं वाटलं आपण करू. आपण त्याच्या आधी मी ही मनाली टू लेह केली होती 400 किलोमीटरची. सो इथे तर माझ्याबरोबर क्रू पण होता. सो ते 90 किलोमीटर आधी
जेल खातात. जेल इज व्हेरी स्मॉल एक म्हणजे हे सगळे एन्ड्युरन्स ॲक्टिव्हिटी किंवा कुठल्याही स्पोर्ट्सला बरोबर. छोटासा Energy एक मिळावी. एनर्जीसाठी असा म्हणजे ज्यावेळेला तुम्ही ते च्यू करता यू गेट इन्स्टंटली 160-200 कॅलरीज की तुम्ही पुढचा 1 तास सस्टेन होऊ शकता. म्हणजे तुम्हाला बसून खायची किंवा ब्रेक घ्यायची गरज नसते. सो सायकलिंगच्या बॅक पॉकेटमध्ये सगळ्यांकडे जेल्स असतात, रनर्सकडे असतात. सो सायकल चालवता चालवता तुम्ही काढता, ते स्क्वीज करता, खाता आणि यू कीप ऑन मूव्हिंग. थांबून वेगळा ब्रेक घ्यायची गरज नसते. सो मी ते काढलं आणि मी असं मला हाताला स्क्वीजच करतात नव्हतं. हातातली कंप्लीट ताकद गेली होती. सो तो असा मी म्हणजे असा दाताने काढला आणि ते सगळं असं खाली आलं. मला असं वाटलं ठीक आहे मे बी असेल, मला काही कळलं नाही. त्याच्या पुढच्या अगदी 1 तासात सो 90 किलोमीटर जनरली टेक्स अराउंड चल पकडून चाल 4 तास हो. अगदी. कारण की तुम्ही एवढे आता लास्ट लेग आहे बरोबर. तुमचा, हो. 600 किलोमीटर चालवली आहे, शेवटचाच आता गोव्यात एंटर करताय. सो मला वाटलं असेल म्हणून मी ते ठेवून दिलं आणि मी चालवत होते. थोड्या अगदीच 1 तासाने माझी पूर्ण नेक खाली ड्रॉप झाली. बरं. कंप्लीट की ह्याचा कंट्रोलच गेला. म्हणजे तुमचं डोक्याचं वजन असतं एक 9 ते 10 किलो. सो हे होल्ड करायला तुमचे हे नेक मसल्स शुड बी स्ट्रॉंग. सो कंप्लीट गेल्यामुळे अशी ड्रॉप झाले. सो मला वरतीच बघता येत नव्हतं. म्हणजे कंप्लीट हे समोरच बघता येत नव्हतं. सो शेवटचे 2 तास मी माझ्या हातातली ताकद गेलेली. मी हातात सो रोड बाईकला असे गिअर्स चेंज करतात. हो, हो. सो मी गिअर्स चेंज करू शकत नव्हते. मी जी एक कुठला गिअर आहे त्याच्याच वरती मी क्लाइंब करत होते, त्याच्याच वरती डाऊनहिल जात होते. आणि मान पडल्यामुळे मी एका हाताने अशी पकडायचे, ती समोर बघायची गाडी की ती खाली पकडायची. सो त्या शेवटच्या त्या 1-2 तासात मी रिक्षाला धडकले, मी कारला धडकले. कारण कंट्रोलच बापरे! नव्हता. मला ब्रेक्स दाबता येत नव्हते ॲब्सोल्युटली. सो ती रेस ॲक्च्युली क्वालिफायर होती रेस अक्रॉस अमेरिकाला आणि कट ऑफ टाईम फॉर फिमेल्स वॉज 34 आवर्स आणि मी ती कंप्लीट केली 34 आवर्स 6 मिनिट्स 40 सेकंड्स. Oh, सो shit. त्यावेळेला माझा तो मिस झाला. 6 मिनिट्स 40 सेकंड्सनी मिस बापरे! झाला. सो ती जी कंडिशन पण म्हणतात मी तुला हो, हो. सांगते ती त्याला शर्मन्स नेक सिंड्रोम म्हणतात, विच इज व्हेरी व्हेरी कॉमन इन अल्ट्रा एन्ड्युरन्स सायक्लिस्ट. जर तुम्ही ट्रेन जरी केलं तरी पण म्हणजे ज्या वेळेला तुमचं हे कॉम्प्रोमाइज्ड असतं ना, तुम्ही समोर ठेवून करता. सो म्हणजे बाहेरच्या देशांमध्ये तर जाशील तर तुला प्रॉपर कॉलर आणि नेक सपोर्ट असतो. सो ज्यावेळेला तुम्ही 1000 किलोमीटर 6000 किलोमीटर 4000 किलोमीटर मी तुला ही जे म्हणाले, हो. सो त्यावेळेला ते लावतात कम्प्लीट. त्याला असा चेस्ट सपोर्ट असतो आणि मध्ये गिव्ह यू सपोर्ट आणि तुम्ही चालवता. सो त्यावेळेला मला हे नंतर गेल्यावर मी वाचलं की हे काय असं कधी म्हणजे आपण कधीच मी एक्सपिरियन्स केलं नव्हतं रे, की अगदी खरं. समोर मला ती क्रूची माझी मागची कार होती, त्यांना म्हणाले तुम्ही प्लीज पुढे चालवा, ॲटलिस्ट मला तुमचे म्हणजे टायर्स दिसत आहेत तर मला कळेल की ह्याच लेननी जायचं आणि बाकीच्यांना हॉर्न वाजवून बाजूला करा. सो दॅट वॉज दी एक्सपिरियन्स. मग मी आत्ता जस्ट एक ह्या 2024मध्ये डिसेंबरमध्ये परत हीच रेस अटेम्प्ट केली की मला पाहिजे होतं ते की जे परत सेम बोलले तसं तुला की ते अनफिनिश्ड बिझनेस होता. सो यावेळेला मग मी फिमेल्ससाठी रेकॉर्ड सेट केला आणि येस 31 आवर्समध्ये ही रेस कंप्लीट केली, पुणे टू गोवा नॉनस्टॉप. सो विदाउट एनी स्लीप, विदाउट एनी दिस. जबरदस्त. येस. म्हणजे नेहा तू गेली अर्धा तास जे काही बोलतेस तर ते असं अशक्य कोटीतलं आम्हाला वाटतंय. कारण हे असं कधी याआधी ऐकलेलं नाही एकतर, येस. आणि ते तू ऍक्च्युली अटेम्प्ट केलेलं आहे सक्सेसफुली. तर हे खरंच खूप मोटिवेटिंग पण आहे. येस. म्हणजे जे कोणी काहीच करत नाही आहेत आपल्या लिस्नर्सपैकी किंवा प्रेक्षकांपैकी, त्यांनाही हा एक खरंच खूप मोठा एक आपण असं म्हणू की प्रेरणा यातनं मिळू शकते. 100% म्हणजे मला खरंच सांगावं असं वाटेल. कारण पुण्यामध्ये म्हणजे जनरलच इंडियन मेंटॅलिटी असं आहे की ना, मुलींसाठी स्पेशली आय वुड से की 7च्या आधी घरी आहे, बरोबर. म्हणजे एकटी कुठे जाऊ नकोस, कोणी मैत्रीण जाते का तुझ्या बरोबर, ह्यांनीच आपलं सुरुवात होते की कोणीतरी बरोबर असेल तर हे सेफ आहे. पण त्यामुळे मग ह्या ज्या कुठल्या आता मी ज्या वेळेला सुरू केलं त्यावेळेला माझ्याकडे असा हा ग्रुप नव्हता. हा आत्ता लेट्स 1-2 वर्ष झाले की लोकांनी सायकलिंग घेतलं आणि हा व संबडी म्हणजे कोणीतरी माझ्याबरोबर सायकलिंग बडी आहे की मी ज्याच्याबरोबर जाते. तर अदरवाईज मी ह्या सगळ्या ज्या तुला सांगते रेसेसचं मी सगळं एकटीने प्रिपेअर केलं आहे की मी एकटी जायचे, की मी एकटी इकडनं साताऱ्यापर्यंत जाऊन परत आले, मी पाचगणी घाट करून परत आले. सो असं कधी नव्हतं. मी सांगून जायचे ऑब्व्हियसली आईबाबांना, जी एक नॉर्मलीच घरच्यांना काळजी असते की अलोन. सो त्यावेळेला व्यवस्थित की मी पोचले की मी कॉल करेन, मी इथे आहे, हा मेसेज करेन, काही लागलं तर सगळ्यांना माहिती असायचं, म्हणजे कोचला माहिती असायचं की मी काय ट्रेनिंग करते. सो इट इज ऑब्व्हियसली एव्हरीथिंग इज रिस्की. आता तू असं म्हणशील की हा ॲडव्हेंचर स्पोर्टच आहे, रिस्क इज इन्व्हॉल्ड, पण तुम्ही ऑफिसमध्ये बसूनही तुम्हाला हार्ट अटॅक येतोच ना. तुम्ही म्हणजे घरामध्ये बाथरूममध्येही पडूच शकता. पण असं की मी जिममध्ये वर्कआउट केल्यावरच हे किती होऊ शकतं, किंवा आजकाल हे खूप झालंय की एक छोटासा मेसेज व्हॉट्सअपवर येतो की हा जिममध्ये ह्याला हार्ट अटॅक आला. सो हाऊ इट इज सो रिस्की की तुम्ही जिममध्ये जरा तुमचं सगळं सांभाळून करा, त्याची गरजच नाही आहे. किंवा सायकलिस्ट कोणीतरी आता ॲक्सिडेंटमध्ये गेला
केला, पण तुमचं नॉर्मली किती लोक ॲक्सिडेंटमध्ये जातात. सो कोणीतरी जर एक पण त्यांनी बाकीची त्याची हेल्थ म्हणजे आता त्या सगळ्याच गोष्टी येतात. इट इज नॉट जस्ट वन ॲक्टिव्हिटी यू शुड ब्लेम की जिममुळे झालं, सायकलिंगमुळे झालं, मॅरेथॉन पळतानाच तो पळाला. पण ते आजकाल असं सगळा त्याचा एक मोठा हे होतो आणि नाही ही रिस्कच घेऊ नका असावाला जो एक सुरू झाला आहे. सो नाही लोकांनी तसा विचार करायला पाहिजे. सो आय वुड ऑलवेज से की म्हणजे सगळ्याच मुलींसाठी एक ॲडव्हेंचर स्पोर्ट म्हणून इंडियामध्ये आजकाल फार कमी मुली मी बघते. म्हणजे मी सायकलिंगला पण रेसिंगला जाते त्यावेळेला माझ्या बरोबर असणाऱ्या अगदी 5 आणि 10 मुली असतात ॲज कम्पेअर टू 100 मुलं. सो हे थोडं मेंटॅलिटी पेरेंट्सनी पुश केलं तर हे होणार. त्यामुळे ते चेंज करणं खूप गरजेचं आहे. आणि आता आपल्या वेळेला मे बी एवढा अवेअरनेस नव्हता, पण आता एव्हरीथिंग इज देअर की ज्यावेळेला तुम्ही छोट्या मुलांना टाइमपास म्हणून ज्यावेळेला असं असतं ना की आई जर किचनमध्ये काम करते तर काय, तर मग तू मोबाईल घे, तू काहीतरी टीव्हीवर बघ कार्टून. सो त्याच्याऐवजी जस्ट कॉन्शियसली त्यांना बास्केटबॉलचं मॅच दाखवा, त्यांना काहीतरी असं की स्विमिंगचं कुठले तरी जुने सगळं युट्यूबवरती ज्यावेळेला तुम्ही बाजूचं काहीतरी कार्टून किंवा कुठला तरी टाइमपास म्हणून त्याला बघायला देताय, त्याच्याऐवजी ॲटलिस्ट शो हिम की एव्हरेस्टिंग लोकांनी केलेले कितीतरी ब्लॉग्स, कितीतरी व्हिडिओज आहेत, माउंटेनियर्सचे आहेत सगळे. म्हणजे सायकलिंग रेसेसपासनं ते फुटबॉलपासनं ते एनी गेम फॉर दॅट मॅटर की जिथे तुम्ही तुमच्या मुलांना ते दाखवल्यावरती ते लुक फॉरवर्ड टू इट. आता किती जण बालेवाडीला जातात सांग मला तू, की बालेवाडीमध्ये केवढे स्पोर्ट्स होतात, नॅशनल गेम्स होतात. टेक युअर चिल्ड्रन, त्यांना दाखवा की तिथे त्यांना काहीतरी समोर एक दिसलं पाहिजे की अच्छा हे आपण करूयात, हे मला मजा येते हे बघायला, इन्स्टेड ऑफ जस्ट शोईंग देम आधीच्याच ह्याच्यात. सो हे दाखवणं, हे करणं हे खूप गरजेचं आहे. कारण एव्हरेस्टमध्ये बघशील तर आय थिंक 13 years ओल्ड फिमेल, तिचा रेकॉर्ड आहे एव्हरेस्टिंगचा. आता आचल ठाकूर आहे जिने स्की माउंटेनिअरिंग करते. सो अगदी बोटावर मोजण्या एवढ्या मुली आहेत की ज्या ॲडव्हेंचर स्पोर्ट्ससाठी ज्यांचे पेरेंट्स त्यांना सपोर्ट करतात आणि त्या आहेत. सो बरेच ट्रेल रनिंग आहे, माउंटेनिअरिंग आहे, स्की माउंटेनिअरिंग आहे, सायकलिंग आहे. सो अशा बऱ्याच MTB, आता आपल्याकडे तरी MTBच्या हार्डली काही रेसेस होतात. तू बाहेरच्या देशात बघशील तर खूप अमेझिंग MTB ट्रेल्स आहेत की जिथे ह्या रेसेस होतात. सो हे पेरेंट्सनी जरा कॉन्शियसली दे शुड सपोर्ट देअर चिल्ड्रन आणि दाखवलं पाहिजे. सगळं आता अवेलेबल आहे, आता मटेरियल अवेलेबल आहे, तर वाय नॉट एक्सपोज देम अँड देन लेट देम चूज की मला काय करायचं आहे. मला स्विमर बनायचं आहे, मला आयर्नमॅन करायचं आहे, ट्रायथलीट होऊन मला सायक्लिस्ट व्हायचं आहे, और मला चांगला फुटबॉल प्लेअर व्हायचं आहे. बट ॲटलिस्ट इंट्रोड्यूस देम ॲट व्हेरी यंग एज सो दॅट दे कॅन थिंक की मी हे अपार्ट फ्रॉम माझं जे प्रोफेशनल लाईफ आहे की मी अभ्यास करणार, मी 10वीत, मी 12वीत मी जॉब करणार, त्याच्याबरोबर एक कुठली तरी पॅशन डेव्हलप करण्यासाठी पेरेंट्सनी त्यांना हेल्प करणं खूप गरजेचं आहे. आणि ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी असल्यावर ते रिस्क इन्व्हॉल्ड आहेतच असं, पण त्या प्रत्येक रिस्कमधनं तुम्ही शिकत जाता. म्हणजे माझी पहिल्यांदा पंक्चर झाली कुठेतरी, मी घाटात होते, त्यावेळेला मला कळलं की काय करायचं आहे. सो मी शिकले, आय लर्न. आणि मला त्यावेळेला आय फेल्ट एम्पॉवरिंग की मला हे मी करू शकते, आता मी कुठेही जाऊ शकते. त्यामुळे मी त्यावेळेला जो डिसिजन घेतला की मी एकटी मनाली टू लेह जाऊ शकते, कारण की मला हे नॉलेज होतं की हे झालं तर काय करणार आहे मी, मला थंडी वाजली तर काय करणार आहे मी. किंवा तेवढं तुम्ही असं नाही म्हणत आहे मी की उद्या उठून सगळं करा, पण देन यू शुड ॲटलीस्ट स्टार्ट दॅट जर्नी. तर नेहा, तू गिनीज रेकॉर्ड जे सेट केलंस तर 15 ऑगस्ट 2024ला मला वाटतं तू लेहपासून सुरू केलीस. येस. तर तो पूर्ण एक्सपिरियन्स कसा होता तुझा, असं सांगशील जरा? येस. सो लेहला मी इकडनं एक 3 आठवडे आधी गेले होते, ॲक्लिमेटायझेशनसाठी पण आणि ट्रेनिंग राईडसाठी पण. कारण की बोलले मी तुला तसं की लेह इज ॲट 3500. मी पुण्यावरनं डायरेक्ट फ्लाईट घेऊन गेले होते. सो पहिले 2 दिवस काहीच केलं नाही, म्हणजे मी बसले होते आणि काही जस्ट पाणी प्या, वॉक करा आणि हे सगळं. ज्यावेळेला मी तिथे माझी पहिली राईड केली आणि मी पाहिलं की साधं, म्हणजे आता सायकलिंगमध्ये पण झोन्स असतात, झोन 1, झोन 2, झोन 3. सो मी साधी सायकलिंग की आपण आजूबाजूच्या फ्रेंड्स बरोबर गप्पा मारत चालवतो, अशा सायकलिंगला माझा हार्ट रेट होता 140-160. सो म्हणजे मला ज्यावेळेला मी ते पाहिलं, म्हटलं अरे हे काय होतं की आम्ही काहीच करत नाही आहे आणि हे. सो सेकंड डे सेम थिंग हॅपन. सो माझ्या वेळेला त्यावेळेला मी विचार केला की अरे हे आपण 430 किलोमीटरसाठी जे चॅलेंज केलं हे 2 5 किलोमीटरच्या राईडमध्ये फुल मी आय एम गास्पिंग फॉर एअर आणि हार्ट रेट 160-140. सो हे होणार आहे का नाही इथपासनं डाऊट होता. पण मग इव्हेंच्युअली जसं जसं तो एक आठवडा गेला, विथ गुड ॲक्लिमेटायझेशन मी तिथे लेहमध्ये 100 किलोमीटरच्या 4-5 राईड्स केल्या. मग मला तो कॉन्फिडन्स आला. सो लेहला मी गेले त्यावेळेला टेम्परेचर सरप्रायझिंगली 40 डिग्रीज होता.
विच बापरे. वॉज दी रेकॉर्ड इन हो. लेह. म्हणजे लेह नेव्हर क्रॉस्ड 32 डिग्रीच्या पुढे. सो लेहच्या कुठल्याच हॉटेलमध्ये यू वॉन्ट फाइंड फॅन वगैरे काहीच नाही आहे. 40 डिग्रीज होतं. त्यांनी तिथे समर हॉलिडेज डिक्लेअर केले. सो लेहमध्ये नेहमी विंटर हॉलिडेज असतात. त्यांना 3 महिने लेह इज टोटली कवर्ड अंडर स्नो. सो बँका, कॉलेजेस, स्कूल्स जे काही नोव्हेंबरपासून बंद होतं ते फेब्रुवारीला ओपन होतं. सगळं बंद असतं. -30, -40 टेम्परेचर जातं. सो त्यांचे विंटर हॉलिडेज असल्यामुळे त्यांना समर हॉलिडेज नसतात. हे फर्स्ट टाईम त्यांनी, मी ज्यावेळेला तिथे होते 15 ऑगस्टच्या अलीकडे, त्यांनी तिथे समर हॉलिडेज डिक्लेअर केले. सो मी ज्या वेळेला, हे मी तुला म्हणते ना 100 किलोमीटरची राईड करून यायचे, नाकातनं रक्त यायचं. आता इथे मी ट्रेन सह्याद्रीमध्ये तू बघशील तर आपल्या इथे टेम्परेचर इज 40-45. हो, हो. मला खूप, म्हणजे आय एम व्हेरी यूज टू रायडिंग फॉर 8-9 आवर्स इन अंडर द सन. अजिबात मला कधी त्रास असं नाही झाला, कारण की मी ट्रेन आहे त्या गोष्टीसाठी. पण तिथे मे बी द अल्टिट्यूड आणि एअर थिन असते, त्यामुळे ते खूप म्हणजे तिकडचं 40 आणि आपल्या इथलं 40 डिफरन्स आहे. सो हे करून पण मी हॅपी होते. म्हणजे मला खूप खूप जास्त थंडी वाजते, त्यामुळे माझ्यासाठी हा रेकॉर्ड सेट करण्याच्या मध्ये थंडी वॉज अ बिग चॅलेंज फॉर मी. सो मी म्हटलं अरे 40 आहे, आपलं सह्याद्रीचं टेम्परेचर आहे, आपण चांगली करू डोक्यात. आणि म्हणजे असं मी असं फुल प्रिपेअर्ड ह्यानी गेले होते. सगळे माझे -10चे डाऊन जॅकेट्स, ग्लव्स, हे ते सगळं लेअरिंग वॉज ऑल सेट. पण आणि कपडे बाकीचे नॉर्मल जे आपण घालतो ते घेऊनच गेले नाही, कारण की 40 डिग्री हे माहितीच नव्हतं. सो माझा क्रू नंतर आल्यावरती दे हेल्प मी, की गॉगल मला वाटलं नव्हतं की एवढं असणार आहे, कारण माझ्या डोक्यात होतं मी जी मनाली टू लेह केलं त्यावेळेला जी थंडी एक्सपिरियन्स केली होती, सेम ह्यानी मी ओव्हर प्रिपेअर्ड आले होते. सो ह्याच्यासाठी मी, म्हणजे हा ऑगस्टमध्येच केला ना, मी फेब्रुवारीपासून पुण्यात असल्यापासून थंडीला जरा बेटर वेनी डील करायला गार पाण्याने अंघोळ सुरू केली, की तिथे ॲटलिस्ट त्या ह्यानी बेटर होईल असं. सो तिथे गेल्यावर पण मी एक मेडिटेशन म्हणतात त्याला, बुद्धिस्ट टम्मो ब्रीदिंग म्हणून. सो त्या ह्याने तुम्ही बॉडी टेम्परेचर वाढवता. हे सगळे बुद्धिस्ट मॉन्क तिथे प्रॅक्टिस करतात टू इन्क्रीज युअर बॉडी टेम्परेचर, की तुम्ही ज्यावेळेला हे -30, -40 असतात त्यावेळेला त्या प्राणायाम एक प्रकारचं, की त्यांनी बॉडी हीट वाढते आणि मग तुम्ही तेवढं की जे एकदम फ्रीजिंग कोल्ड आहे त्याला बेटर वेनी डील करू शकता. सो ते मी तिथे प्रॅक्टिस करत होते. सो ज्यावेळेला 15 ऑगस्टला सकाळी 7 वाजता माझा फ्लॅग ऑफ झाला, मस्त क्लिअर स्काय आणि एकदम छान, आणि मी म्हटलं आता बेस्ट वेदर आहे, आणि सुरू करून मी, माझा पहिलाच पास येणार होता तांगलांगला म्हणून. सो हा 3rd हायेस्ट पास आहे इन द वर्ल्ड, हायेस्ट मोटरेबल रोड. सो हा आहे 5350 मीटर्सवरती. ओके. सो त्या बेसच्या खाली मी पोहोचले, आणि तिकडनं की आता हा मोठा, म्हणजे घाटच म्हणतो, पास इज घाट, की तुम्ही वरती जाता आणि मग पास करून खाली पुढचा गावाला पुढचं डेस्टिनेशन येतं. सो माझा फर्स्ट ब्रेक होणार होता तो पास क्रॉस करून अपोजिट साईडला BROचं एक चौकी असं होतं एस्टॅब्लिशमेंट, की जिथे मी चेंज करणार होते, खाणार होते प्रॉपर माझा फर्स्ट मील, आणि पुढेचं हे होतं. सो दॅट वॉज माय फर्स्ट ब्रेक. सो आय वॉज सपोज टू रीच ॲट दॅट प्लेस साधारण 2-3 वाजताच्या आसपास. आणि इथे मी तुला म्हणलं तसं एक साधारण त्या पासच्या अलीकडे पाऊस सुरू झाला. हे मला दिसत होतं की पाऊस अगदीच हे. सो मी घातलं वगैरे, मी जे सायकलिंग शॉर्ट्स असतात त्याच्याच वरती मी फक्त रेन पॅन्ट घातलं, रेन जॅकेट घातलं आणि जायला लागले. सो जसं मी पुढे अगदी गेले तिथपासनं तिथे पाऊस पुढच्या क्षणाला स्नोफॉल आणि स्लीट, म्हणजे आपल्याला इथे गारा जसं म्हणतात पण बारीक, सो तशा ह्याच्यात सुरुवात होते. सो ते सुरू झालं आणि वरती तर स्नोफॉलच सुरू झाला. म्हणजे जे मी एक्सपेक्ट करत होते की हे काय चाललंय, असं कम्प्लिटली चेंज ऑफ सिनॅरिओ विदिन फर्स्ट 50 किलोमीटर्स ऑफ द रेस. तिथनं मी जी स्लो डाऊन झाले विथ द फ्रीजिंग कोल्ड, म्हणजे कम्प्लिटली मला हात आणि हे सगळं करायचा, आणि तिथनं मी हळूहळू तिथे मला एक वियर्ड सेन्सेशन, एक ब्लोटिंग सुरू झालं कम्प्लीट. मी असं, म्हणजे प्रेग्नंट लेडी असल्यासारखं माझं पोट फुगत गेलं. इट वॉज व्हेरी वियर्ड. इट हॅपन फॉर द फर्स्ट टाइम. म्हणजे मी रेससाठी जे काही करणार होते त्याची प्रॅक्टिस मी म्हणजे गेले 4 महिने करत होते, की मी काय खाणार आहे, माझे काय जेल्स आहेत, माझं किती, हे सगळं न्यूट्रिशनचं माझ्याकडे सगळे एक्सेल शीटवरती रेडी होतं. व्हॉट वेंट रॉंग, म्हणजे काहीही होऊ शकतं अशा ह्याच्यात सगळं चाललेलं. सो म्हणजे एकतर तो स्नोफॉल, त्याच्यामध्ये हे ब्लोटिंग, मी म्हणजे तिथे रस्त्यावर थांबून पादपश्चिमोत्तासन करते टू रिलीज द गॅस. आय ट्राईड एव्हरीथिंग. म्हणजे माझ्या क्रूनी मला इनो आणून दिलं. सो ते ब्लोटेड फिलिंगमुळे मला श्वास घ्यायला त्रास होत होता, आणि प्लस त्या, म्हणजे ज्यावेळेला तुम्ही खाली वागता तर ते असं सगळं कम्प्लिटली अनइझी फिलिंग, ॲब्सोल्युटली अनइझी फिलिंग. सो जिथे मी 2 वाजता पोचायचं होतं मला, त्या BROच्या चौकीला मला जाईपर्यंत संध्याकाळचे 4:30-5 होऊन गेले, जास्तच आहे पुढचे.
कारण की खूप थंडी, खूप त्या पुढच्या पण साईडला पाऊस पडत होता जिकडनं तुम्ही उतरता. सो ते सगळंच पाणी आणि पावसाच्या ह्यानी कम्प्लिटली टेम्परेचर, म्हणजे जे मी तुला सुरू केलं त्यावेळेला जे टेम्परेचर आय थिंक 15-16 असेल, तर तिथे -1 पर्यंत 0 पर्यंत सुरू झालेलं होतं. इतकं फ्रीझिंग कोल्ड होती. सो मी खाली गेल्यावरती मला त्यांनी BROच्या चौकीत नेलं आतमध्ये. तिथे त्यांनी ना तो एक असा मस्त हे लावलेला हीटर होता त्यांचा. सो तिथे मी बसल्यावरती मी मेंटलीच कॅल्क्युलेट, इतकी थंडी वाजली होती मला, इतकी थंडी वाजली होती की मला जायचं नाहीये. ह्याच्यापुढे मी जोपर्यंत दुसऱ्या दिवशी सूर्य उगवेल मग आपण सायकलिंग करूयात. आणि मी असं फुल कॅल्क्युलेट केलं की पुण्यात आपल्याला 400 किलोमीटरला साधारण मला इथे पकडून 300 किलोमीटरला मला 12 तास लागतात. सो त्या BROच्या चौकीला मी 130 किलोमीटर कंप्लीट केले होते. म्हटलं आपण आपण पुढच्या दिवशी फुल सगळं तोडू, पण ह्या थंडीत मला जायचंच नाहीये बाहेर. म्हणजे इतकं मी असं मेंटली हे ठरवलं होतं, कारण इतकी थंडी वाजली होती मला, इतकी की म्हणजे मी असं ब्रेन फ्रीज कोल्ड होतं ना, मला कोण काय बोलतंय काहीही. तिथून तो BROचं ती चौकी पत्र्याची होती. सो जे कोणी बाहेरून ऑफिसर्स येत होते ते माझ्या क्रूशी बोललेलं मला इतकं क्लिअर ऐकू येत होतं की साहब आगे बारिश ही बारिश आहे. म्हणजे म्हणलं अरे, आणि ते येऊन मला सांग, हां पुढे काही नाही ग, अगदी आता एकदम मस्त क्लिअर रोड. आणि मी ह्यांना बोलू का, मला एवढी थंडी होती, मी काही बोलतच नव्हते. म्हटलं म्हणजे गोंधळ झाला मला. मी ठरवलंय की सकाळी सूर्य उगवला की आपण निघायचं. त्यांनी मला असं काढून सगळं कपडे चेंज करून असं, चल तू असं 1 किलोमीटर चालव, तुला थंडी वाजली तर परत आत येऊ, असं करून बाहेर ते BROचे ऑफिसर्स माझ्याबरोबर कदमताल करतायत वगैरे असे, म्हणजे अगदीच त्यांनी असं सेट केलं. आणि मग निघालो. ऑब्व्हियसली एकदा सुरू केल्यावरती काही चान्स नसतो की यू गेट अगेन बॅक. सो मी ते मग पुढे कंटिन्यू केलं. सो पुढे पांग जे मी तुला म्हणाले होते, पांग हा जो हायेस्ट कोल्ड डेझर्ट आहे. सो तिथे त्यांनी ना माइन्स लावून तो रोड वायडनिंगसाठी, आम्हाला माहिती होतं आधीच, त्यांनी BROच्या लोकांनी सांगितलं होतं ऑफिसर्सनी की जवळजवळ 50, 60, 70 किलोमीटरवरती रोडच नाही आहे. सो आम्ही अख्खा रोड तोडलाय, सगळे पेबल्स गोटे. आणि तो म्हणजे आम्ही रात्री ही परमिशन असल्यामुळे ते रात्री तिथे माइन्स लावणार नव्हते, नाहीतर ते काम चालू असतं. नाहीतर हे आम्ही त्यांना सांगून ठेवलं होतं की वी आर गोइंग टू पास ॲट अराउंड दिस टाईम. सो तिकडनं मग मी MTB घेतली. सो MTB पण मला असं वाटलं होतं की 50 किलोमीटर MTB चल आपण हे करूयात म्हणून. पण तो 50 किलोमीटर विथ दगडगोटे आणि विथ एलिव्हेशन आणि असं सगळं मी इतकी स्लो झाले, इतकी स्लो झाले, म्हणजे जिथे, आणि प्रचंड थंडी, प्रचंड थंडी. म्हणजे असं बाकीचे सगळे क्रू आत बसलेला रे, असं मी बाहेर अगदीच म्हणजे अशी थांबायचे. मी जेव्हा आतमध्ये 1 मिनिट बसायचे, सो माझा ते जे ड्रायव्हर लिहायचे होते विलायत म्हणून, मग तो मला गरम पाणी पिओ मॅडम, गरम पाणी पिओ. सो तो एक गरम पाणी प्यायलं, तो हात पण अख्खे 3-3 ग्लव्स घातलेले रे. आणि त्याच्यात तुम्ही सगळं तो MTB चालवताय, ती स्लो आहे, ती जात नाहीये, म्हणजे चाललंय काय. अख्खी रात्र तो घाण, म्हणजे कम्प्लीट बॅड रोड विथ थंडी विथ हे असं, म्हणजे रोड बाईकची सवय असल्यावरती सगळं एक असतं ना. सो म्हणजे जे माझं टार्गेट प्लॅन A कॅन्सल झाला, माझा प्लॅन B, की जिथे असं वाटत राहतं की हे चॅलेंज म्हणजे काय आपण घेतलं, हे कशासाठी, म्हणजे कुठे यू ऑलवेज हॅव दॅट, म्हणजे डोक्यात विचार येतातच की का करतोय आपण हे, गरज होती, काय गरज होती. सगळे तर छान हे म्हणजे काय वाय, हे सगळे प्रश्न समोर येतात. बट देन येस, हेच मेंटली चॅलेंजिंग असतं की जिथे तुम्ही प्रत्येक एक छोटी स्टेप पण तुमच्या गोलसाठी इट इज गोइंग टू हेल्प यू. सो मग ते आम्ही केलं, पांग म्हणून हे केलं. आणि सकाळी मला अजून आठवतोय, तो नकीला पास म्हणून माझा 3रा पास येणार होता. सो ह्या टोटल 430 किलोमीटर्समध्ये 4 पासेस आहेत. सो पहिला मी तुला म्हणलं तसा हा तांगलांगला जिथे हा स्नोफॉल झाला, देन लाचुंगला, नकीला, आणि मग लास्ट बारालाचला म्हणून येतं. आणि देन यू एंटर इन द हिमाचल, म्हणजे हे लेह लद्दाखचं बॉर्डर हे करून तुम्ही हिमाचलमध्ये एंटर करता. सो नकीला पासवरती मी असं, मला छान सूर्य दिसला आणि सगळं मला एक, आपण ते तू मूवी बघितलास का ते जादू म्हणून त्या क्रिशमध्ये, तसं झाल्यासारखं ॲब्सल्युटली निरंजन. म्हणजे मी सायकल ती MTB बाजूला काढली, तिथनं ॲक्च्युली रोड स्टार्टेड गेटिंग बेटर. रोड बाईकवरती मी तो कम्प्लीट गाटा लूप्स म्हणून आहे ते उतरून कम्प्लीट, म्हणजे माय स्पीड वॉज गुड, माय बॉडी लँग्वेज चेंज्ड विथ दॅट गुड, काय म्हणतात त्याला, सूर्याच्या त्या सगळ्या ह्यानी. आणि देन आय रीच्ड सरचू, जिथे माझा ब्रेक होता परत. सो तिथे मी, सो या पूर्ण 44 आवर्समध्ये मी 2 ब्रेक्स घेतले. एक 15 मिनटं मी रात्री, जे तुला म्हणते पांग आणि ह्या डेब्रिंग त्या सेक्शनमध्ये मी एक 15 मिनटं गाडीत झोपले होते. आणि सेकंड वॉज पॉवर नॅप ॲब्सोल्युटली. आणि ही सरचू म्हणून जिथे होतं तिथे मी एक 15-20 मिनिट्सची अशी पॉवर नॅप घेतली. कपडे चेंज, ऑब्व्हियसली गुड सॉलिड फूड की जिथे मील होतं. आणि मग तिथनं माझा लास्ट लेग सुरू झाला फॉर द
गिनीज. सो मग बार्लाचला म्हणून एक पास जातो. सो BROची तिथे पण खूप छान त्यांनी आता नवीन बांधला आहे तो पास. सो तो पास करून पुढे गेल्यावरती किलाँग म्हणून गाव आहे, विच इज आता म्हणजे तिथे तुम्हाला दिसायला लागतं की अटल टनेल 33 किलोमीटर्स असा सगळा तो मी पाहिला. सो तिथे मी रात्री 9 वाजता पोहोचले किलाँगला. सो माझा जी दोघं क्रू मनालीला पोहोचले होते त्यांनी मला कॉल वगैरे केला, केक कट करूयात, काय खाणार आहे सगळं सांगून ठेव, वी आर ऑल सेट. सो दिस वॉज 9 PM. तर मी असं फुल की आपण सब 40 आवर्स हा कम्प्लीट करतोय. मला तो कॉन्फिडन्स होता. सो माझं टार्गेटही तेच होतं. सो त्यावेळेला तिथे किलाँगला मी लास्ट तिथे लाईट नव्हते त्या हॉटेलमध्ये. आय स्टील रिमेंबर. मी तिथे एक पोलीस ते BROचे होते, त्यांनी मला मोबाईल दिला. मी बघितलं की किती वाजलेत आणि आत गेले आणि वॉशरूममधनं की असं आपण मेंटली म्हणतो ना, दिस इज इट, लेट्स जस्ट डू इट, असं मी असा सेल्फ टॉक केला. बाहेर आले, सायकलवर बसले आणि निघाले. सो जसे निघाले मी किलाँग पास केल्यावरती BROची एक गाडी माझ्या समोरून आली आणि त्यांनी मला सांगितलं, मॅडम जी आप आगे बहुत बारिश शुरू हो गया है, आप थोडा बारिश का वो पहन लो. मी तिथे होते, तिथे काहीच पाऊस नव्हता, बट स्टील माय क्रू वॉज लाईक की असेल पाऊस बाबा, ते मनालीच्या जवळ येतोय तर घालून घे. सो मी परत ते सगळं पावसाळ्याचं घातले, सगळे रेन पॅन्ट, जॅकेट आणि स्टार्टेड. ऑब्व्हियसली खूप जोरात पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू होऊन आम्ही अटल टनेलपर्यंत पोहोचलो. त्याच्या अलीकडेपासून मी असं बघते आजूबाजूला ट्रकच्या लाईन आणि ते सेम रात्रीचे 10 वगैरे वाजले असतील, 10, 10:30, 11, की मला वाटलं लोक थांबून म्हणजे ॲज बोललो तसं की माउंटन टाऊन आहे तर झोपलेत खाऊन पिऊन वगैरे, असं खूप असं आजूबाजूला सगळ्या गाड्या पार्क्ड होत्या. सो अटल टनेलला पोहोचल्यावरती मला त्यांनी थांबवलं, त्या ऑफिसरनी. मागे 3 कार्स होत्या. सो थांबवल्यावरती त्यांनी विचारलं की कुठे चाललं, तर म्हटलं आय हॅव द परमिशन. मी सांगितलं, ते दिसतच होतं कारण क्रू कारवर सगळीकडे गिनीज रेकॉर्ड वगैरे लावलेलं होतं. सांगितलं की आमच्याकडे परमिशन आहे, असं तसं. तोपर्यंत माझा क्रू आला. त्यांनी मला सांगितलं की तू बस. सो माझ्या क्रूला आधी ते जे BROचे ऑफिसर्स होते, हे मला नंतर कळलं की त्यांनी कॉल केला होता की अटल टनेल नंतर लँडस्लाईड झाली आहे, देर इज नो रोड लेफ्ट, यू कॅनॉट गो थ्रू द टनेल, एव्हरीथिंग इज म्हणजे शट, तुम्ही विचारच करू नका, असं तिथे त्यांना कॉल आला. पण असं झालं की अरे टनेल, सो प्रिव्हियस रेकॉर्ड जिनी केला होता, मला हॅव टू फॉलो द सेम रूट. सो तिने जर टनेलमधनं केला तर मला सेम रूट फॉलो करावा लागतो. आय कॅनॉट टेक रोहतांग पास आणि कम डाऊन अनलेस इट इज व्हेरी मच नीडेड. सो मग तिथे आल्यावरती त्यांनी मला गाडीत बसवलं. हा सगळा तिथे त्यांनी, तोपर्यंत मला काय झालं हे माहीत नव्हतं. मला वाटलं की टनेल थ्रू सायक्लिस्टना अलाउड नाही आहे म्हणून ते जस्ट चेक करतायत की आहे का वगैरे असं. सो मग त्यांनी माझ्या क्रूमध्ये एक एक्स कर्नल होते, म्हणजे विनोद मॅथ्यूज म्हणून. सो मग ही वॉज इन कॉन्स्टंटली टच विथ द BRO टीम. सो त्यांनी मग सांगितलं की नाही, आम्ही BROचं एक ऑफिसरची गाडी घेतो, लेट मी चेक, हा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आहे, 30 किलोमीटर राहिले तिचं फिनिश लाईनला, ती लेहपासून चालवत आली आहे, जर काही असेल तर तिला म्हणजे ती बाईक अँड हाईक इज यू हॅव टू कीप, म्हणजे सायकल तुमच्या खांद्यावर घेऊन तुम्ही थोडं हाईक करा, पुढे जा आणि चालवा. सो गिनीजचा हा एक रूल होता की मी माझी सायकल कुठल्याच क्रू मेंबरला नाही देऊ शकत. सायकल हॅज टू बी विथ मी. आय कॅन वॉक, आय कॅन हाईक, वॉट एव्हर, पण सायकल नाही सोडायची. सो असं त्यांना बहुतेक कन्व्हिन्स केलं. ते म्हणाले की माझा जॉब जाईल, तुम्ही आता हे नका असं हे करू. तरी पण मग हे सगळं होईपर्यंत जवळजवळ तासभर आम्ही तिथेच. सो तिकडनं त्यांनी तो मनालीच्या कुठल्या तरी BRO ऑफिसर आणि त्या सगळ्यांशी बोलून शेवटी हा माणूस हो म्हणाला की ठीक आहे जा, पण काही रेकॉर्ड करायचं नाही, सगळं व्हिडिओ हे बंद ते बंद, मी एकच गाडी सोडणार. सो माझा एक क्रू गाडी, मला हे सगळं मला नंतर कळलं. सो माझ्या मागे एकच गाडी आली, बाकी क्रूला त्या दोन्ही कार्सना त्यांनी अलाव नाही केलं. सो दोघं, माझा कोच आणि 2 अजून, ते पण त्यांनी असं फुल ठरवून घेतलं की काय, जरा कोणीतरी हट्टाकट्टा किंवा पुढे जाऊन काही अगदीच झालं तर असा की ज्याला कोणी म्हणजे कर्नल म्हणाला मी मेलो तर मला काही प्रॉब्लेम नाही, हा दुसरा असे टॉक्स वगैरे झाल्या. हे सगळं मला नेक्स्ट डे हे लोक शेअर करत होते. सो असं मी एकदम पिनड्रॉप सायलेन्स, अशी मस्त होती, अशी एकदम डेंजर हवा असं आपण म्हणतो ना, तशी त्या टनलमध्ये असं अगदी वेगळंच माहोल होता. आणि मी तोपर्यंत मला माहिती नव्हतं की पुढे लँडस्लाईड झाली. मला असं वाटलं पाऊस आहे. सो सगळं गळतोय टनेल आणि चाललोय आम्ही. तो टनेल क्रॉस केल्यावरती ऑब्व्हियसली 2 किलोमीटरवरती ती लँडस्लाईड झाली होती. सो माझा कोच उतरला, त्यांनी मला सांगितलं की असं असं झालंय, सो डोंट गेट पॅनिक, आणि आपण तिथे गेल्यावरती कॉल घेऊ. आपल्याबरोबर आमच्याबरोबर BROची जीप होती. सो त्यांनी सांगितलं की तिथे गेल्यावरती आम्ही सांगतो की काय. सो आपल्याला लागलं तर आपण तो जिथे त्या वरती असं जायचं, ते असं हाईक करण्यासारखं आणि अपोजिट साईडला उतरायचं. सो असं त्यांचं सगळं हे झालं. सो आम्ही निघालं. सगळीकडे रस्त्यात झाडं पडली आहेत, असं प्रॉपर तो मनालीचे आपण जे बघतो ना रीलमध्ये की जे असा सेम सिनॅरिओ रात्री. हे मी आता तुला सांगते, जे 9ला मी म्हणाले होते ना की मी 11ला मनालीत एंटर करणार. सो दिस वॉज आय थिंक अराउंड 1-2 वगैरे वाजले असतील ह्या सगळ्या गोष्टीमध्ये.
सो मी तिथे गेल्यावरती ॲब्सल्युटली तो रस्ता असा खचला होता खाली, पूर्ण असं सिंक झाला होता 200-300 फूट खाली. सो ती सगळी बिआरओचं खाली मला दिसत होतं अख्खं. सो कम्प्लिटली, आणि त्याच्यात सगळे ते झाड मलबा जो असतो तो सगळा असा येऊन होता. द ओनली थिंग वॉज की आय कुड सायकलनी मी तिथे जाऊ शकत होते अपोजिट साईडला, पण सगळं असं अर्धवट येऊन ते सगळं झालं होतं आणि लोक कामाला सुरुवात करणार होती आय थिंक ते सगळं क्लिअर करायला. सो माझा क्रू उतरला त्यांनी जरा, कारण गिनीजचा सेकंड रूल होता की युअर क्रू कार कॅनॉट लिव्ह यू. क्रू कार मागे नसेल तर तुम्ही पुढेच जाऊ शकत नाही. सो आता चॅलेंज होतं की कार कशी पुढे येणार. सो तो लेहवाला जो माझ्याबरोबरचा ड्रायव्हर होता त्यांनी हात वर केले की, म्हणजे कम्प्लिटली तो म्हणाला मेरे बालबच्चे हे, माझ्यावरती बँकचं लोन आहे प्लीज, हे म्हणजे त्यांच्यासाठी ते ढगफुटी म्हणजे त्यांनी एक्सपिरियन्स केलाय रे. सो इट इज लाईक, सो ते म्हणाले की नाही नाही मी येणार नाही. आम्ही सगळे की अरे देखो वो सायकल पे मतलब ये रख रही है तो यू नो यू कीप हॉसला, असं आम्ही त्याला फुल हे लोक मोटिवेट करत होते. हे सगळं चालू होतं. सो मग ते बीआरओचे जे ऑफिसर्स असतात, अगेन हॅट्स ऑफ टू देम, म्हणजे त्यांनी ती एक चाक त्या दरीत आणि एक अशी ती गाडी जी काही काढली त्या ह्याच्यातनं, म्हणजे आम्ही थांबून होते. मी अरे काय चाललंय, ती गाडी काढली रे त्यांनी कम्प्लिटली. हो म्हणजे अरे एक असं दिसतंय की काय काय अर्थच नाही त्याला. आय शुड ऍक्च्युली मी ते खरं व्हिडिओ घ्यायला हवा होता, पण आम्ही नाही घेतला कोणी, कारण ते व्हिडिओ घेण्यासारखंही नव्हतं की सगळ्यांचं असं कम्प्लीट जीव मुठीत होता की कसं क्रॉस करतं. पण त्यांनी अगदीच म्हणजे कम्प्लीट ॲज इफ त्यांच्यासाठी ते काही नवीन नसल्यासारखं ती गाडी पुढे क्रॉस करून दिली. सो तिकडनं तुम्ही खालीच, म्हणजे इट्स टोटल डाऊनहिल, 1 पेडल, आणि ॲक्च्युली स्पीकिंग आपण मनाली मॉल रोडला येतो. हां, सो मी निघाले. सो तिकडनं गेले, पुढे आल्यावरती ती जी काही नदी बाजूनी जाते, व्यास नदी आहे ती, सो त्याचा सगळी रेती येऊन अख्खा कम्प्लीट, म्हणजे एवढ्यापर्यंत की ज्याच्यातनं सायकल तर इम्पॉसिबल आहे. सो त्याच्यात अख्खा तो पाय घालून, आणि म्हणजे हे सगळं त्याच्या पुढे आम्ही अजून, म्हणजे आता दिसतोय मला मॉल रोड, त्याच्याकडे अलीकडे आले. माझ्या मागे 2 कार्स होत्या ना, सो असा 30 ते 40 डॉग्सचा अटॅक केला तिथे. एवढे कुत्रे. आता ही रात्री आय थिंक मी तुला सांगते 2:45ची गोष्ट असेल. एक कुत्रा, त्यांनी त्याला कॉल दिला, त्यांनी त्याला. मला अजिबात कुत्र्यांची भीती वाटत नाही, ॲब्सल्युटली नाही, म्हणजे आय एम व्हेरी कम्फर्टेबल. सो पण ते इतक्या ह्याने, आणि मी ते डोक्यात होतं ना की दीज डॉग्स आर नॉट असं व्हेरी फ्रेंडली. सो ते असे 30-40 आजूबाजूला, म्हणजे मी सायकलनं उतरून अशी थांबले की आता काय. सो हे मग बीआरओचे माझा क्रू उतरला, सगळ्यांनी यु नो दे शू देम अवे की हे करायला, त्याच्यात सगळा वेळ. मी म्हटलं आता काच, म्हणजे आपण पोचतोय का नाही आता. सो मग आम्ही निघालो, आणि येस फायनली मग ज्यावेळेला मी ते मॉल रोड क्रॉस करून अटल बिहारी वाजपेयी त्यांचं स्टॅच्यू आहे तिथे मी ती एंड केली राईड 3 वाजता पहाटे. सो हां, विच वॉज 44 hours इट टुक मी. सो हे पुढचे 3-4 तास जस्ट की तुमचं टार्गेट असं तुम्हाला दिसत राहतंय, आणि यु नो की प्रत्येक क्षणी तुम्हाला वाटत राहतं हे होणार आहे का नाही. की ज्यावेळेला तुम्हाला अटल टनेलच्या आधी ऑफिसर म्हणाला की नाही, टनेलमधनं नाही जाऊ शकत, तुम्ही रोहतांग पास घ्या. रोहतांग पास वॉज 90 किलोमीटर्स डिटूर, की जिथे तुला माहित नाही की वरती पासला किती बर्फ पडल्यावर काय कंडिशन आहे जर इथे लँडस्लाईड झाली आहे तर. सो दॅट वॉज आउट ऑफ क्वेश्चन. सो हे सगळं समोर, म्हणजे ही संकटांची मालिका न संपणारी अशीच थोडक्यात होती. येस, नाही पण ऍट द एंड इट वॉज अमेझिंग. आणि असं दिसतं की ही सगळी तुला ऑल वेदर राईड ठरली, म्हणजे सुरुवात 40 डिग्रीज, ॲब्सल्युटली फ्रीजिंग कोल्ड, पाऊस, ॲब्सल्युटली. म्हणजे जे आपण म्हणतात ना की माउंटेन्स आर अनप्रेडिक्टेबल, की तुम्ही काहीच प्रेडिक्ट नाही करू शकता, की आणि शुड बी प्रिपेअर्ड फॉर ऑल द चॅलेंजेस. सो येस, पण त्यातनं तेच तुम्हाला शिकायलाही मिळतं की एव्हरीथिंग, एव्हरी स्टेप यू हॅव टू यु नो कीप दॅट विल पॉवर, की हे मी करू शकते, नाही तर सोडायला काय 1 मिनिट लागणार आहे की जिथे आय गिव्ह अप. खरं, ॲब्सल्युटली. म्हणजे नेहा, मला तुला थँक्स यासाठी म्हणायचं आहे की असे जेव्हा रेकॉर्ड सेट होतात ना, तेव्हा युजली पेपरमध्ये वाचलं जातं की असं असं नेहा टिकम पुण्याच्यांनी हा रेकॉर्ड सेट केला, किंवा न्यूज चॅनलवर 1-2 मिनिटाचा बाईट असतो. पण त्याच्यात ही सगळी जी बॅक स्टोरी आहे, हे जे सगळे एक्सपिरियन्सेस तू गेन केलेले आहेस, आणि हे जे सगळं तू नॉलेज शेअर केलंस आमच्याशी, तर मला वाटतं की हे खूप खास आहे, आणि हे याला डॉक्युमेंटेशन व्हॅल्यू खूप मोठी आहे. आणि मला खूप खात्री आहे की आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, लिस्नर्सना पण यातनं खूप नवीन गोष्टी कळल्या असतील, फक्त सायकलिंगबाबतच नाही तर एकूणच जगण्याबाबत आणि त्या जगण्यातल्या संघर्षाबाबत. तर मला असं वाटतं की तू आलीस आज खास आमच्या स्टुडिओत, आणि देहबानमध्ये हे सगळे तुझे एक्सपिरियन्स शेअर केलेस. मनापासून थँक्स. थँक्यू सो मच निरंजन, थँक्यू.